ओके, हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हनिंग. आणखी एका सेशनमध्ये स्वागत आहे तुमचं. आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपण मॅथ्स पार्ट 1 क्लास 10th या विषयामधले MCQ सोडवूया. याच्यामध्ये दोन प्रकारचे MCQचे आपण क्वेश्चन घेतले आहेत, एक तर टेक्स्ट बुक मधले आणि क्वेश्चन बँक मधले. तर आपल्याला आयडिया यावी की MCQ कशा पद्धतीने आपल्याला विचारलेले असतात. कधी कधी सरळ सरळ प्रश्न असतात, कधी थोडेसे ट्विस्ट करून विचारलेले असतात. तर हे प्रश्न काही आपण सोडवू म्हणजे आयडिया येईल तुम्हाला की त्या प्रश्नांची उत्तरं कशा पद्धतीने आपल्याला घेता येतील. जो सगळ्यात सोपा भाग आहे या क्वेश्चन पेपर मधला, 4 मार्काला 4 MCQ असतात, खाली ऑप्शन दिलेले असतात. त्यामुळे तुलनेनं बाकी सगळ्या घटकांपेक्षा हा सोपा आहे. त्यामुळं हा आपण सेशन पूर्ण हा MCQ साठी आजचा संध्याकाळचा सेशन देणार आहोत. तर टॉपिक वाईज आपण सगळे MCQ सोडून घेऊया. सगळ्यात आधी आपण सुरुवात करूया टेक्स्टबुक मध्ये आपले जे काही प्रॉब्लेम सेट मध्ये दिलेले MCQ आहेत त्याच्यापासून. सो इन दिस सेशन वी आर गोइंग टू सॉल्व सम मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स फ्रॉम क्लास 10th मॅथ्स पार्ट 1. सगळ्यात पहिला टॉपिक आपला या विषयामध्ये लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स. तर त्याच्यावर आधारित पहिल्यांदा आपण MCQ जे टेक्स्टबुकच्या खाली प्रॉब्लेम सेट मध्ये दिलेले ते सोडवूया. सो दिस इज द फर्स्ट क्वेश्चन. Choose correct alternative for each of the following questions. First is to draw graph of 4x plus 5y is equal to 19. Find y when x is equal to 1. तर अशा पद्धतीचा एक प्रश्न असतो, म्हणजे की एखादं लिनियर इक्वेशन आपल्याला दिलेलं असतं आणि त्यामध्ये दोन जे व्हेरिएबल्स आहेत x आणि y, त्यापैकी एका व्हेरिएबलची व्हॅल्यू आपल्याला दिलेली असते आणि त्या व्हेरिएबलच्या व्हॅल्यूसाठी दुसऱ्या व्हेरिएबलची व्हॅल्यू किती येईल असा प्रश्न असतो. खाली 4 हे ऑप्शन्स दिलेत, 4, 3, 2, -3. मग आपल्याला रफली पहिल्यांदा सोडवून घ्यावं लागेल की इक्वेशन काय दिलेले, तर 4x plus 5y is equal to 19 हे इक्वेशन आपल्याला दिले. हे रफ आपण कॅल्क्युलेशन करायचं. तर इथं फॉर x इज इक्वल टू 1 म्हणजे x ची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे, फॉर x इज इक्वल टू 1. मग ह्या इक्वेशन मध्ये x च्या ठिकाणी 1 ठेवायचं. 4 into x that means 4 into 1 plus 5y that is equal to 19. 4 into 1 म्हणजे 4 plus 5y that is equal to 19. So 5y is equal to 19 plus 4 परत गेल्यानंतर मायनस होतील. So 19 minus 4 that is 5y is equal to 19 minus 4 that's 15. आपल्याला व्हॅल्यू काढायची y ची. So y is equal to 15 divided by 3. मग 3 ने जर 5 ला भाग घालवला तर 3 5 15 चा भाग देईल. So value of y would be 5 if x is equal to 1. म्हणजे x ची व्हॅल्यू 1 असताना y ची व्हॅल्यू मिळेल 5. सॉरी, इथं 5 आहे. एक मिनिट. हे 5 जर राईट हँड साइडला आपण घेतले तर ते डिनॉमिनेटर जाईल. इथं 5 जर भागलं तर 5 1 5 5 1 15. सो y is equal to 3. That is when x is equal to 1 value of y would be 3 आणि ही व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे ऑप्शन बी मध्ये. सो ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. आता इथं कन्फ्यूज करण्यासाठी मुद्दाम -3 एखादा ऑप्शन इथं दिलेला असतो. इथे यामध्ये मायनस साइन आपलं कुठंच येत नाही. जर हे +4 पलीकडे घेताना -4 च्या ऐवजी दुसरं काहीतरी घेतलं किंवा साइन आपलं एखादं चेंज झालं तर कदाचित दुसरी व्हॅल्यू सुद्धा उत्तर आपल्याला मिळू शकतं. त्यामुळे मुद्दाम हे एकमेकाशी मिळते जुळते असणारे ऑप्शन्स आपल्याला दिलेले असतात. आपल्याला करेक्ट अल्टरनेटिव्ह निवडायचं आहे, त्यासाठी करेक्ट हे कॅल्क्युलेशन आपल्याला करावं लागतं. तर हे जे कॅल्क्युलेशन आहे ते आपल्याला त्या परीक्षेमध्ये करण्याची गरज नाही. आपल्याला रफ पेज जे दिलेलं असतं त्याच्यावर हे कॅल्क्युलेशन करायचं आणि आपल्याला फक्त या प्रकारच्या प्रश्नामध्ये ऑप्शन कुठला बरोबर आहे तेवढंच निवडायचं आहे आणि तो ऑप्शन तिथं आपलं त्या प्रश्नाच्या ठिकाणी पर्टिक्युलर क्वेश्चन जो असेल तर त्याच्या ठिकाणी ते लिहायचं. आता हा दुसरा क्वेश्चन. फॉर सायमल्टेनियस इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स in variables x and y, dx is 49, dy is -63, d is 7. What is the value of x? म्हणजे ह्या क्वेश्चन मध्ये dx ची व्हॅल्यू दिलेली आहे, dy ची व्हॅल्यू दिलेली आहे आणि d ची व्हॅल्यू दिलेली आहे आणि प्रश्न विचारलाय x ची व्हॅल्यू काय असेल. मग इथं दोन फॉर्म्युला आहेत आणि याच्यासाठी 4 हे ऑप्शन दिलेत, 7 -7 1/7 और -1/7. मग इथं दोन फॉर्म्युला आहेत टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ x and y. So to find x we have dx divided by d by using Cramer's rule, and to find y we have dy divided by d. तर हे दोन फॉर्म्युले आहेत. मग इथे आपल्याला x ची व्हॅल्यू विचारली म्हणजे हा पहिलाच फॉर्म्युला वापरायचा आहे. मग प्रश्न असा येईल की कदाचित मग dy ची आपल्याला गरजच नाही तरी सुद्धा का दिली, तरी एक्स्ट्रा माहिती क्वेश्चन मध्ये मुद्दाम दिलेली आहे कन्फ्यूज करण्यासाठी.
आपल्याला तर आपल्याला व्यवस्थित लक्षात आलं पाहिजे की आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची म्हणजे हा पहिलाच फक्त फॉर्म्युला वापरायचा. सो x इज इक्वल टू dx डिवायडेड बाय d. मग dx ची व्हॅल्यू दिली 49 डिवायडेड बाय d7. इथे 7 ने भाग घालूया. 7 एके 7 7 49. सो 7 by 1 that's 7. So value of x is 7 which is given at alternative A. So A is the correct answer for this question. तर काही एक्स्ट्रा माहिती सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने ह्या क्वेश्चन मध्ये दिली असते जी आपल्याला फसवण्यासाठी असते. तर आपण काळजीपूर्वक जी माहिती आपल्याला आवश्यक आहे तेवढ्याचाच विचार करून उत्तर काढायचं. पुढचा एक क्वेश्चन जो डिटर्मिनंट याच टॉपिक मधला जो डिटर्मिनंट आहे त्याच्यावर आधारित आहे. फाइंड द व्हॅल्यू ऑफ दिस डिटर्मिनंट 5 3 -7 -4. मग याची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. तर डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढताना आपल्याला माहिती आहे की आपण गुणाकार करून आपण त्यामधला डिफरन्स घेतो. पहिल्यांदा डिटर्मिनंट 5 3 -7 -4 आहे तसं लिहून घेऊया. याची व्हॅल्यू काढताना प्रोडक्ट घेताना नेहमी लक्षात ठेवायचं की हा क्वेश्चन कदाचित क्वेश्चन नंबर 1B मध्ये येऊ शकतो किंवा क्वेश्चन नंबर 2A मध्ये सुद्धा येऊ शकतो. तर प्रोडक्ट हाच पहिल्यांदा घ्यायचा आहे. पहिल्या रो मधली पहिली संख्या आणि दुसऱ्या रो मधली दुसरी संख्या हाच प्रोडक्ट पहिल्यांदा घ्यायचा आणि त्याचा गुणाकार करायचा. सो 5 इंटू -4 असल्यामुळे ते ब्रॅकेटमध्ये घेऊया. हा पहिला प्रोडक्ट झाला. मायनस त्याच्यातून दुसरा प्रोडक्ट सबट्रॅक्ट करायचा आहे. दुसरा प्रोडक्ट कोणता तर -7 आणि 3. सो -7 इंटू 3. 5 इंटू -4 दॅट्स -20. आता इथं दोन निगेटिव्ह साइन्स आहेत त्यामुळे त्यांचा प्रोडक्ट पॉझिटिव्हच होईल. 7 इंटू 3 21. So -20 plus 21 it is equal to 1. So the value of this determinant is 1 which is given at alternative D. So D is the correct alternative for this question. Okay, आणखी एक क्वेश्चन बघू पुढचा. So this is also based on determinant method. To solve x plus y is equal to 3 and 3x minus 2y minus 4 is equal to 0 by determinant method find D. D आपल्याला काढायचा आहे. मग पहिल्यांदा ही जी दोन इक्वेशन्स दिली ती प्रॉपर फॉर्म मध्ये लिहूया. x plus y is equal to 3 प्रॉपर फॉर्म मध्ये म्हणजे जो डिटर्मिनंट मेथड आपल्याला वापरायची असते ती वापरण्यासाठी जी कॉन्स्टंट टर्म आहे ती आपल्याला राईट हँड साइडला घ्यायची. सो हियर फॉर द फर्स्ट इक्वेशन x plus y is equal to 3 it is given at the right hand side. Constant term is given at right hand side already, so we have to keep that equation as it is. दुसऱ्या इक्वेशन मध्ये मात्र कॉन्स्टंट टर्म लेफ्ट हँड साइडला आहे ती त्या बाजूला घ्यावी लागेल. म्हणजे मग इक्वेशन असं होईल 3x minus 2y ह्या दोन टर्म्स लेफ्ट हँड साइडलाच राहतील इज इक्वल टू -4 जर पॉईंट घेतले तर +4 होतील. दिस इज इक्वेशन नंबर 2. आता आपल्याला D काढायचं आहे. मग D काढण्यासाठी हे जे दोन इक्वेशन्स आपण लिहिलेले आहेत तर D काढण्यासाठी फक्त x आणि y यांची कोएफिशियंट्स डिटर्मिनंट फॉर्म मध्ये लिहायचे. मग पहिल्या इक्वेशन मध्ये x चा कोएफिशियंट आहे 1, y चा कोएफिशियंट तो सुद्धा 1. दुसऱ्यामध्ये x चा कोएफिशियंट आहे 3, y चा कोएफिशियंट 2 आहे अलॉंग विथ द निगेटिव्ह साइन त्यामुळे -2 घ्यायचा आहे. इथे जर चुकून 2 घेतला आपण तर पुढचं उत्तर चुकतं त्यामुळे -2. आता ही व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. -2 इंटू 1 हा प्रोडक्ट पहिल्यांदा घेऊया. -2 इंटू 1 मायनस त्याच्यामधून 1 आणि 3 चा प्रोडक्ट सबट्रॅक्ट करायचा. दॅट इज 3 इंटू 1. सो -2 इंटू 1 दॅट्स -2 minus 3 into 1 that's 3. So -2 -3 the product addition येईल यांची -5. -5 हे दिले आपल्याला अल्टरनेटिव्ह C च्या ठिकाणी. So C is the correct alternative for this question. तर कदाचित हा प्रश्न असाच्या असा येईल असं परीक्षेला असं नाही. कदाचित ह्या प्रश्नामध्ये आता आपल्याला D विचारले, दुसऱ्या एखाद्या प्रश्नामध्ये dx विचारतील किंवा dy विचारतील. तर dx करताना काय करायचं किंवा dy काढताना काय करायचं जे आपल्याला क्रॅमर्स रूल मध्ये माहिती आहे ते तिथे अप्लाय करायचं आणि त्या व्हॅल्यूज रिस्पेक्टिव्ह व्हॅल्यूज काढायच्या d किंवा dx किंवा dy जे काही क्वेश्चन मध्ये विचारले असेल ते. पुढचा क्वेश्चन बघू. ax plus by is equal to c and mx plus ny is equal to d and an is not equal to bm म्हणजे a into n is not equal to b into n हे दोन प्रोडक्ट सेम नाहीत. then these simultaneous equations have चार ऑप्शन्स दिलेत. only one common solution, no solution, infinite number of solutions, only two solutions. तर ह्यापैकी कोणता ऑप्शन बरोबर असेल ह्या दिलेल्या कंडिशन साठी असा प्रश्न. आता सगळ्यात अगोदर ही जी माहिती आपल्याला दिलेली an is not equal to bm. a काय आहे तर पहिल्या इक्वेशन मधला x चा कोएफिशियंट
एन काय तर दुसऱ्या इक्वेशन मध्ये y चं कोएफिशियंट, त्याच पद्धतीने bm पहिल्या इक्वेशन मध्ये y चं कोएफिशियंट आणि दुसऱ्यामध्ये x चं कोएफिशियंट. हे दोन्ही प्रोडक्ट सेम नाहीत, वेगवेगळे. म्हणजे आपण हे या फॉर्म मध्ये सुद्धा लिहू शकतो. समजा a याच बाजूला ठेवला आणि m जो आहे तो लेफ्ट हँड साइडला घेतला तर तो डिनॉमिनेटरला जाईल, कारण b into m आहे, इकडे घेतल्यानंतर तो डिनॉमिनेटरला जाईल. दॅट मस्ट नॉट बी इक्वल टू b आपण राईट हँड साइडलाच ठेवूया आणि n जर इकडे घेतलं तर ते डिनॉमिनेटरला जाईल. तर हे आपल्याला मिळेल a divided by m is not equal to b divided by m. आता असं जर एखादं इक्वेशन आपल्या इक्वेशनच्या बाबतीत, सायमल्टेनियस इक्वेशनच्या बाबतीत मिळत असेल की a divided by m is not equal to b divided by n, then in that case these lines intersect only at one point. म्हणजे ह्या दोन ज्या लाईन्स आहेत ax plus by is equal to c and mx plus ny is equal to d, they intersect at only one point. मग ते एकाच पॉइंट मध्ये जर अशा ह्या दोन लाईन्स इंटरसेक्ट करत असतील तर त्यांचं हे जे कॉमन पॉइंट असणार आहे ते त्यांचं सोल्युशन असणार आहे. म्हणजे यांचं सोल्युशन हे एकच असणार आहे. सो ऑप्शन ए इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस वन. ओनली वन कॉमन सोल्युशन इज देअर. तर हे अशा पद्धतीनं हा एक क्वेश्चन, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आहे तसं लक्षात ठेवू शकता की असा जर प्रश्न असेल तर त्याचं कॉमन सोल्युशन एकच असणार. तर हे काही प्रश्न होते फ्रॉम द टॉपिक लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स. आता पुढचा टॉपिक आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. तर त्याच्यावर आधारित टेक्स्टबुक मधले प्रश्न आपण घेऊ आता. त्याच्यावर बरीचशी व्हरायटी आहे MCQ साठी. तर ते बघू. पहिला क्वेश्चन असा आहे, which one is the quadratic equation. खाली ही इक्वेशन्स दिलेली आहेत. 5 divided by x minus 3 is equal to x square, x into x plus 5 is equal to 2, n minus 1 is equal to 2n, or 1 by x square into bracket x plus 2 is equal to x. यापैकी क्वाड्रॅटिक इक्वेशन कोणतं असं विचारले. हे ते 4 आपल्याला अल्टरनेटिव्ह दिलेत आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन कोणता असा प्रश्न विचारला म्हणजे उरलेले 3 क्वाड्रॅटिक इक्वेशन्स नाही. आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन ठरवायचं. तर पाहताना आपल्याला 4चे क्वाड्रॅटिक इक्वेशन वाटू शकतात. कारण पहिल्या इक्वेशन मध्ये इथे x स्क्वेअर दिसतोय. क्वाड्रॅटिक इक्वेशनची कंडिशनच अशी आहे, त्यामध्ये एकच व्हेरिएबल पाहिजे आणि त्याचा मॅक्झिमम इंडेक्स 2 पाहिजे. मग पहिलं क्वाड्रॅटिक इक्वेशन आपल्याला वाटतं, शेवटचं वाटतंय. मग आपण पहिल्यांदा हे क्वाड्रॅटिक इक्वेशन कुठलं आहे किंवा नाही हे ठरवायला ते स्टँडर्ड फॉर्म मध्ये आपल्याला पहिल्यांदा लिहावं लागेल. स्टँडर्ड फॉर्म कोणता तर ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. मगच आपण ठरवू शकतो की दिलेलं क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे किंवा नाही. तर पहिलं जे इक्वेशन आहे 5 divided by x minus 3 divided by 3 चं डिनॉमिनेटर काय नाही म्हणजे तो 1 आहे. मग क्रॉस मल्टिप्लिकेशन जर आपण केलं तर 5 into 1 5 मिळेल, मायनस 3 into x 3x मिळेल, divided by x into 1 x and that is equal to x square. आता हे पुढे जर सोडवलं तर x त्या बाजूला गेल्यानंतर न्यूमरेटर मध्ये जातील, म्हणजे x square into x इथे मिळेल x cube आणि ह्या बाजूला काहीतरी टर्म्स मिळतील. हे आता पुढे सोडण्याची सुद्धा गरज नाही, कारण आपल्याला x cube मिळालं म्हणजे हे जे काही इक्वेशन आपल्याला मिळणार आहे त्याच्यामध्ये x चा मॅक्झिमम इंडेक्स 3 होईल. मग त्या व्हेरिएबलचा मॅक्झिमम इंडेक्स जर 3 असेल तर ते क्वाड्रॅटिक इक्वेशन असू शकत नाही. त्यामुळे पहिला जो ऑप्शन आहे ते आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. त्यामुळे पुढे हे सोडवत बसायची गरज नाही. दुसरं बघूया. दुसऱ्यामध्ये एक मोनोमियल आणि एक बायनोमियल आहे, यांचा प्रोडक्ट 2 दिला. मग याच्या आतमध्ये गुणूया x into x x स्क्वेअर मिळेल प्लस x into 5 5x मिळेल, दॅट इज इक्वल टू 2. मग x स्क्वेअर प्लस 5x प्लस 2 ह्या बाजूला घेतले तर मायनस 2 होतील, इज इक्वल टू 0. दिस इज इन द स्टँडर्ड फॉर्म ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. त्याच्यामध्ये x चा मॅक्झिमम इंडेक्स 2 आहे. सो दिस इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. आपलं उत्तर आपल्याला मिळाले. अल्टरनेटिव्ह बी इज द क्वाड्रॅटिक इक्वेशन. पुढचं इक्वेशन क्वाड्रॅटिक आहे किंवा नाही हे चेक करण्याची पण गरज नाही. तरी सुद्धा सी हा जो अल्टरनेटिव्ह दिला आहे त्याच्यामध्ये n हे व्हेरिएबल आहे आणि त्याच्यामध्ये मॅक्झिमम इंडेक्स 1 आपल्याला दिसतोय. सो इट इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन, इट इज लिनियर इक्वेशन. आणि डी मध्ये सुद्धा x स्क्वेअर जर आपण राईट हँड साइडला घेतले तर x स्क्वेअर इंटू x होईल, म्हणजे x क्यूब होईल. त्यामुळे मॅक्झिमम इंडेक्स इथं 3 होईल. त्यामुळे डी सुद्धा क्वाड्रॅटिक इक्वेशन असणार नाही. सो ओनली क्वाड्रॅटिक इक्वेशन इज अल्टरनेटिव्ह बी x into x plus 5 is equal to 2. हा प्रश्न यासाठी आपल्याला कोणतं क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे असा प्रश्न विचारलाय. एखाद्या प्रश्नामध्ये 4 ऑप्शन्स पैकी कोणतं क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही असा सुद्धा प्रश्न विचारलेला असू शकतो. पुढचा प्रश्न आपण बघू. आउट ऑफ द फॉलोइंग इक्वेशन विच वन इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. पुढचा हाच प्रश्न दिलाय बघा. त्यातलं कुठलं क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही असा प्रश्न विचारला. आता याच्यामध्ये जर A B C D हे सगळे ऑप्शन्स आपण बघितले
तर पहिल्या बी मध्ये बघा x² इज इक्वल टू 4x, म्हणजे याच्यामध्ये व्हेरिएबल x आहे, त्याचा मॅक्झिमम इंडेक्स 2 आहे, सो इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. सी मध्ये सुद्धा मॅक्झिमम इंडेक्स 2 आहे, इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. डी मध्ये एका बाजूला -x² आहे, दुसऱ्या बाजूला +x² आहे. जर यातलं -x² त्या बाजूला घेतले तर प्लस होईल, सो x² + x² 2x² राहील, म्हणजे x² ची टर्म तिथं राहणारच आहे, म्हणजे ते सुद्धा क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. राहिले एकच ए, पण हे क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही ना, हे पण आपण चेक करूया. मग ते का नसणार आहे? कारण दोन्ही बाजूला आपल्याला x² दिसते, त्यापैकी कुठलंही एक x² आपण जर दुसऱ्या बाजूला घेतलं तर मायनस होईल, म्हणजे ह्या x² ला x² निघून जाईल. मग टर्म्स कोणत्या राहील? 4x इज इक्वल टू 11. आता हे जे इक्वेशन आहे त्याच्यामध्ये व्हेरिएबल x आहे, पण त्याचा मॅक्झिमम इंडेक्स 1 आहे, आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन असण्यासाठी मॅक्झिमम इंडेक्स 2 असला पाहिजे तरच ते क्वाड्रॅटिक इक्वेशन असतं. सो इट इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. So first alternative is our answer, that is A is not a quadratic equation. पुढचा क्वेश्चन, the roots of quadratic equation x² + kx + k is equal to 0 are real and equal. Find k. k ची व्हॅल्यू काढायची आहे आणि त्याच्यासाठी ह्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स दिलेत जे रिअल आणि इक्वल आहेत. मग ऑप्शन्स आहेत 0, 4, ऑप्शन सी आहे 0 or 4 आणि डी ऑप्शन आहे 2. मग हे जे क्वाड्रॅटिक इक्वेशन आपल्याला दिले x² + kx + k is equal to 0, इट्स रूट्स आर रिअल अँड इक्वल. म्हणजे याचे रूट्स रिअल आणि इक्वल कधी असतील? जर आपल्याला डिस्क्रिमिनंट जर आपण काढला b² - 4ac, तर ह्याची व्हॅल्यू 0 जर असेल तर रूट्स आर रिअल अँड इक्वल. ग्रेटर दॅन 0 असेल तर रूट्स आर रिअल अँड अनइक्वल, आणि लेस दॅन 0 असेल तर रूट्स आर नॉट रिअल. मग इथं आपल्याला हे दिले की रूट्स आर रिअल अँड इक्वल, म्हणजे b² - 4ac मस्ट बी इक्वल टू 0. मग ह्या डिस्क्रिमिनंटच्या एक्सप्रेशन मध्ये आपण त्या व्हॅल्यूज ठेवूया एबीसीच्या आणि ते इक्वेशन सॉल्व्ह करूया. मग हे जर कम्पेअर केलं आपण इक्वेशन स्टँडर्ड फॉर्मशी, तर ए ची व्हॅल्यू म्हणजे x² चं कोएफिशियंट 1, बी म्हणजेच x चा कोएफिशियंट k, आणि सी म्हणजेच पुन्हा कॉन्स्टंट टर्म आपल्याला दिलेली आहे ती म्हणजे k. तर ह्या व्हॅल्यूज आपण या डिस्क्रिमिनंट मध्ये ठेवूया. b² म्हणजेच k² मायनस 4 into a म्हणजे 4 into 1 into c म्हणजेच k पुन्हा, that is equal to 0. So k² minus 4 into 1 into k, that's 4k, that is equal to 0. या दोन्ही मधून आपण k कॉमन घेऊ शकतो. शिल्लक राहील ब्रॅकेट मध्ये k minus 4 is equal to 0. As the product of these two is 0, that means any one of them must be 0. Either k is equal to 0 or k minus 4 is equal to 0. मग k is equal to 0 ही व्हॅल्यू आपल्याला मिळालीच आहे. दुसरी व्हॅल्यू अशी असू शकते, k is equal to -4 going to that side, it will become +4. So as this is a quadratic equation, it has two solutions. Either k is equal to 0 or k is equal to 4. तर यातली कुठलीही व्हॅल्यू असू शकते. त्यामुळे 0 or 4 ऑप्शन सी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. यापैकी कोणतीही व्हॅल्यू k ची असू शकते. तर हा एक अशा पद्धतीनं प्रश्न आपल्याला दिलेला आहे. त्याच्यामध्ये रूट्स आर रिअल अँड इक्वल ही प्रॉपर्टी आपण वापरली की जर एखाद्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स रिअल आणि इक्वल असतील तर व्हॅल्यू ऑफ दॅट डिस्क्रिमिनंट मस्ट बी इक्वल टू 0. तर ती प्रॉपर्टी आपण वापरली आणि त्याच्यामध्ये किमती ठेवल्या तर आपल्याला k ची व्हॅल्यू मिळाली. ओके, द पुढचा क्वेश्चन बघू. For the quadratic equation √2 into x² minus 5x plus √2 is equal to 0, find the value of discriminant. आता क्वाड्रॅटिक इक्वेशन आपल्याला दिलेलं आहे. ह्या क्वाड्रॅटिक इक्वेशन साठी व्हॅल्यूज ऑफ a, b and c first we have to find, then only we can find the value of discriminant, that is b² minus 4ac. सरळ सरळ क्वेश्चन आहे, फक्त याच्यामध्ये कोएफिशियंट्स जे आहेत ते इरॅशनल नंबर दिले. म्हणजे a ची व्हॅल्यू इथं x² चं कोएफिशियंट √2 आहे, सो a इज √2. b ची व्हॅल्यू जर इथं +5 घेतली तर उत्तर पुढचं आपलं सगळं चुकणार आहे, कारण b ची व्हॅल्यू -5 आहे. If we compare this equation with ax² plus bx plus c is equal to 0, value of b is -5 आणि c ची व्हॅल्यू √2. आता आपण डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काढू शकतो b² minus 4ac, that is equal to b म्हणजेच -5
that's square, minus 4 into a is root 2, into c is again root 2. So minus 5 square 25 minus 4 into root 2 into root 2, it is root 2 square, and root 2 square means 2. So 25 minus 4 into 2 8. So 25 minus 8, that's 17. तर ही व्हॅल्यू मिळेल डिस्क्रिमिनंटची. हे आपल्याला दिले ऑप्शन बी मध्ये. सो ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. पुढचा आणखी एक क्वेश्चन. Which of the following quadratic equation has roots 3 and 5? खाली जे 4 इक्वेशन्स दिलेत तर त्याच्यामधले कुठल्या इक्वेशनचे रूट्स 3 and 5 असतील. हा बऱ्याचदा आपण चुकीच्या मेथडने हा क्वेश्चन सोडवला जातो. म्हणजे आपण ऑप्शन वरून जातो की हे पहिले इक्वेशन जे आहे x² - 15x + 8 ह्याचे हे रूट्स आहेत का हे शोधतो. ते नाही ना, मग पुढचा क्वेश्चन, पुढचं इक्वेशन, मग पुढचं, मग पुढं, असं एक एक चेक करत जातो. त्यानुसार जायचं नाही. आपल्याला रूट्स दिलेले आहेत तर त्या रूट्स वरून आपण इक्वेशन तयार करायचं आणि मग ह्या 4 पैकी ते इक्वेशन आपल्याला कुठे दिसतंय ते आपलं उत्तर असणार आहे. म्हणजे पटकन ह्याचं उत्तर मिळतं आणि चुका सुद्धा होत नाही. कारण त्या रूट्स मध्ये जे काही फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये मायनस प्लस हे सायन्स आहे. त्यामुळं ऑप्शन वरून जर आपण हे उदाहरण सोडवायला गेलो, या प्रश्नाचं उत्तर मिळवायला गेलो तर चूक तिथं होऊ शकते. त्यामुळं ऑप्शन वरून जायचं नाही. आपल्याकडे रूट्स आहेत, त्या रूट्सना आपण नाव देऊया अल्फा. पहिलं रूट आपल्याला दिले 3, त्याला अल्फा म्हणूया, आणि दुसऱ्या रूटला आपण म्हणूया बीटा. मग अल्फा आणि बीटा हे जर दोन रूट्स असतील तर रूट्स वरून एखादं इक्वेशन तयार करण्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे x² मायनस इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा, दॅट इज ॲडिशन ऑफ दिस टू रूट्स इंटू x प्लस अल्फा इंटू बीटा म्हणजे प्रोडक्ट ऑफ दिस टू रूट्स, दॅट इज इक्वल टू 0. आता ह्याच्यामध्ये फक्त व्हॅल्यूज ठेवायच्या म्हणजे आपल्याला हे रूट्स असणारे इक्वेशन आपोआप मिळतं. सो x² मायनस इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा म्हणजेच 3 + 5 दॅट इज 8 इंटू x प्लस अल्फा इंटू बीटा दॅट इज 3 इंटू 5 15 इज इक्वल टू 0. So the equation is x² minus 8x plus 15 is equal to 0. So this is the equation. आता शोधायचं आपण की हे इक्वेशन ह्या 4 पैकी कुठल्या ऑप्शन मध्ये दिलेलं आहे. तर आपल्याला असं लक्षात येईल की हे दिलेलं आपल्याला ऑप्शन बी मध्ये x² minus 8x plus 15 is equal to 0. So option B is the correct alternative for this question. तर ही एक मेथड लक्षात ठेवा. बऱ्याचदा आपण ऑप्शन वरून चेक करायला जातो की हे कशाचे रूट्स असले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये कधी कधी आपली चूक होते कारण त्याच्यामध्ये प्लस मायनस हे साइन असतं आणि ते आपल्याला नेमकं डिसाईड करता येतं. तर त्याच्यासाठी ह्या पद्धतीने आपण ह्या फॉर्म्युलानं सोडवत जायचं उदाहरण. सगळ्यात शेवटी आपल्याला ते इक्वेशनच डायरेक्टली मिळतं. ते इक्वेशन ज्या ऑप्शनला असेल ते आपलं उत्तर असणार. तर ही मेथड आपण वापरायची असा एखादा प्रश्न असेल तर. ठीक आहे, पुढचा एक क्वेश्चन आपण बघूया. आउट ऑफ द फॉलोइंग इक्वेशन्स फाइंड द इक्वेशन्स हॅव्हिंग द सम ऑफ इट्स रूट्स -5. पुन्हा एकदा त्याच फॉर्म्युल्यावर आधारित हा क्वेश्चन आहे. आता इथं हे जे रूट्स आहेत रूट्स ऑफ इक्वेशन, क्वाड्रॅटिक इक्वेशन आणि कोएफिशियंट्स यांच्यामधले रिलेशन आपल्याला इथे वापरायचं आहे. काय रिलेशन आहे? सपोज अल्फा अँड बीटा दीज टू आर द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. देन इन दॅट केस ह्या दोन्हीची बेरीज म्हणजेच अल्फा प्लस बीटा दॅट मस्ट बी इक्वल टू -b डिवायडेड बाय a. तर त्या रूट्सची बेरीज म्हणजेच -b/a आणि त्या दोन्हीचा गुणाकार म्हणजेच अल्फा बीटा इज इक्वल टू c डिवायडेड बाय a. हे रिलेशन आहे. ह्या रिलेशन वरून आपण ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. मग आता अल्फा प्लस बीटा आपल्याला त्या दोन्हीची जी सम आहे ती -5 पाहिजे. मग ह्यातल्या कुठल्या इक्वेशनसाठी ती -5 येते ते आपण बघूया. पहिल्या इक्वेशनसाठी b ची व्हॅल्यू -15 आहे आणि a ची व्हॅल्यू 3 आहे. सो -15 आणि हे b ची व्हॅल्यू झाली पण त्याच्या बाहेर मायनस साइन आहे, त्याच्या बाहेर मायनस घेऊया डिवायडेड बाय a ची व्हॅल्यू 3. मग इथं मायनस +15 येईल डिवायडेड बाय 3 आणि 15/3 उत्तर मिळेल 5. पण आपल्याला पाहिजे काय -5. याचा अर्थ पहिलं इक्वेशन हे आपलं उत्तर असणार नाही कारण त्याच्यासाठी व्हॅल्यू आपल्याला मिळणार आहे अल्फा प्लस बीटाची +5. मग अशाच पद्धतीनं b c d हे चेक करत जायचं. दुसऱ्या इक्वेशनसाठी बघूया. b ची व्हॅल्यू आहे -5 आणि इथं पुन्हा ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साइन आहे. सो -5 डिवायडेड बाय a. a म्हणजेच कोएफिशियंट ऑफ x². x² चा कोएफिशियंट काय नाही म्हणजे 1 आहे. सो -5
डिवायडेड बाय 1 म्हणजेच 5. इथं सुद्धा त्याची व्हॅल्यू 5 मिळाली आपल्याला, त्यामुळे हे सुद्धा उत्तर आपलं असणार नाही, तर आपल्याला पाहिजे -5. मग इक्वेशन ए बी हे आपलं उत्तर नाही. सी चेक करूया. सी मध्ये बी ची व्हॅल्यू आहे 3, सो -3 डिवायडेड बाय ए ची व्हॅल्यू म्हणजे कोएफिशियंट ऑफ x² इज 1, सो -3 डिवायडेड बाय 1 दॅट्स -3. म्हणजे अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू इथं -3 मिळेल, जे आपल्याला नको आहे, -5 पाहिजे. मग आता आपलं उत्तर ए बी सी या कुठल्याच ऑप्शन मध्ये नाही, राहिला एकच ऑप्शन, ऑप्शन डी, हेच आपलं उत्तर असणार आहे. तरी सुद्धा बघूया आपण चेक करून की याच्यामध्ये बी ची व्हॅल्यू आहे 15, सो -b मीन्स -15 डिवायडेड बाय व्हॅल्यू ऑफ ए कोएफिशियंट ऑफ x² इज 3. मग आता 15 ला 3 ने डिवाइड केलं तर 3 × 3 3 = 15 चा भाग जाईल, दॅट इज इक्वल टू -5 डिवायडेड बाय 1 दॅट्स -5. हे आपल्याला उत्तर मिळतं -5. आणि आपल्याला त्यांची सम, जे सम ऑफ रूट्स आपल्याला -5 पाहिजे, हे आपल्याला इक्वेशन डी साठी म्हणजे 3x² + 15x + 3 साठी मिळतं. सो दॅट इज द राईट आन्सर. ओके, आता इथं मात्र आपल्याला हा प्रत्येक इक्वेशन चेक करून पाहायला लागेल. पुढचा इक्वेशन बघूया. अगेन वन क्वाड्रॅटिक इक्वेशन इज गिवन. √5 × m² minus √5m plus √5 is equal to 0. Which of the following statement is true for the given equation? हे 4 स्टेटमेंट्स दिलेत. फर्स्ट स्टेटमेंट इज the roots are real and equal, real and unequal roots. Second is real and equal roots. Third option C is real roots are not real. आणि D 3 roots. 3 roots तर असू शकत नाही, कारण हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, त्यामुळे रूट्स 2च असणार आहेत. मग राहिला ऑप्शन ए बी किंवा सी, यातलंच कुठलं तरी उत्तर असणार आहे. मग नेचर ऑफ द रूट्स, त्या पॉईंटचा इथं आपण उपयोग करायचा. नेचर ऑफ रूट्स आपण कसं डिसाइड करतो हे थोडंसं रिवाइज पण करूया. द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट b² - 4ac याच्या 3 व्हॅल्यूज आहेत. आयदर इट इज इक्वल टू 0, इट इज ग्रेटर दॅन 0 म्हणजे पॉझिटिव्ह, और इट इज लेस दॅन 0. जर डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू 0 असेल तर रूट्स आर रियल अँड इक्वल. जर ग्रेटर दॅन 0 असेल तर रियल बट अनइक्वल. आणि रूट्स आर लेस दॅन 0 म्हणजे निगेटिव्ह व्हॅल्यू आपल्याला ही डिस्क्रिमिनंटची मिळाली तर रूट्स आर नॉट रियल. तर हे 3 ऑप्शन्स आहेत. मग आता आपल्याला याच्यासाठी पहिल्यांदा ह्या दिलेल्या क्वाड्रॅटिक इक्वेशनसाठी डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काढायची आहे. ती व्हॅल्यू काय येईल त्याच्यावरून आपण ठरवायचं की याचं रूट्स जे आहेत त्याचं नेचर कसं असेल. मग ह्या दिलेल्या इक्वेशनसाठी कोएफिशियंट ऑफ m² म्हणजेच a ची व्हॅल्यू मिळेल, सो a इज इक्वल टू √5. b त्याची व्हॅल्यू -√5 आहे आणि c ची व्हॅल्यू आहे √5. याच्यावरून आपण डिस्क्रिमिनंट काढूया, म्हणजेच b² - 4ac काढू. b² म्हणजेच -√5 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4 × a, a is √5 into c, c is again √5. -√5 चा स्क्वेअर, कोणत्याही निगेटिव्ह नंबरचा स्क्वेअर पॉझिटिव्ह असतो, स्क्वेअर रूटला स्क्वेअर निघून जाईल म्हणजे √5 चा स्क्वेअर 5 मिळेल, मायनस 4 into √5 into √5 दॅट्स 5. 5 आहे तसंच, -4 × 5 20. सो 5 - 20 दॅट्स -15. ही जी व्हॅल्यू आहे डिस्क्रिमिनंटची ती आपल्याला -15 मिळाली. b² - 4ac इज -15. दॅट मीन्स इट इज लेस दॅन 0. निगेटिव्ह व्हॅल्यू म्हणजे ती लेस दॅन 0 आहे. आणि जर रूट्सचा हा जो डिस्क्रिमिनंट आहे त्याची व्हॅल्यू आपल्याला निगेटिव्ह मिळत असेल तर त्याचे रूट्स रियल नसतात. सो रूट्स आर नॉट रियल. सो ऑप्शन सी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. ही जर व्हॅल्यू 0 आली असती तर रूट्स आर रियल अँड इक्वल असतं. हीच व्हॅल्यू जर पॉझिटिव्ह आली असती तर रूट्स आर रियल अँड अनइक्वल असतं. पण ही व्हॅल्यू निगेटिव्ह आली म्हणून रूट्स आर नॉट रियल. पुढचा एक प्रश्न. वन ऑफ द रूट्स ऑफ इक्वेशन x² + mx - 5 = 0 इज 2. फाइंड m. हे एक इक्वेशन दिले आणि त्याचं एक रूट आपल्याला दिलेलं आहे 2, म्हणजे एक सोल्युशन दिले तर m ची व्हॅल्यू काढायची. मग ती m ची व्हॅल्यू -2 असेल, -1/2 असेल, 1/2 असेल की 2 असेल. मग हे जे इक्वेशन आपल्याला दिले x² + mx - 5 = 0, दिस इज द इक्वेशन इन व्हेरिएबल x. आता याच्यामध्ये एक रूट आपल्याला दिलेला आहे 2,
म्हणजे त्याच्यामधले जे व्हेरिएबल आहे x त्याच्या ठिकाणी व्हॅल्यू ठेवायची 2 आणि त्याच्यासाठी हे इक्वेशन सॉल्व्ह करायचं. मग x स्क्वेअर म्हणजेच काय 2 स्क्वेअर प्लस m इंटू x म्हणजेच m इंटू 2 मायनस 5 इज इक्वल टू 0. 2 स्क्वेअर इज 4 प्लस 2 इंटू m 2m minus 5 is equal to 0. So 2m 4 minus 5 it is minus 1 that is equal to 0. So 2m is equal to minus 1 going to that side plus 1. So m is equal to 2 त्याबद्दल घेतलं तर डिनॉमिनेटरला जाईल 1/2. So this is the value of m. मग ही व्हॅल्यू आपल्याला कोणत्या ऑप्शन मध्ये दिली तर ऑप्शन सी मध्ये. So C is the correct alternative for this question. तर हे अशा पद्धतीनं काही क्वेश्चन्स आहेत फ्रॉम द सेकंड टॉपिक क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. तर पुढचा एक टॉपिक आहे आपला विच इज अरिथमेटिक प्रोग्रेशन. तर त्याच्यावर कशा पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात या MCQ साठी ते आपण बघूया जे टेक्स्ट बुक मध्ये आपल्याला दिलेले आहेत. पहिला क्वेश्चन असा आहे द सिक्वेन्स -10 -6 -2 2 डॉट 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 हा सिक्वेन्स दिलाय आणि हे इज अन AP दिले बिकॉज रिझन d is equal to -16. म्हणजे हे AP आहे किंवा AP नाही विथ रिझन दिलेला आहे. म्हणजे हे AP आहे बिकॉज द डिफरन्स इज -16. इज अन AP रिझन d is equal to 4. इज अन AP रिझन d is equal to -4 अँड इज नॉट AP. ह्यापैकी कुठला अल्टरनेटिव्ह करेक्ट आहे असा प्रश्न आहे. आता ह्या प्रत्येक दोन कन्झिक्युटिव्ह टर्म्स ज्या आहेत त्यांच्यामधला डिफरन्स घ्यायचा. एक नेहमी लक्षात ठेवायचं की हा मुद्दाम थोडासा ट्विस्ट करून विचारलेला प्रश्न आहे. आपल्याला डिफरन्स काढत असताना नेक्स्ट टर्म मधून प्रिव्हियस टर्म सबट्रॅक्ट करायचे. म्हणजे इथं सबट्रॅक्शन घेत असताना -6 मधून प्रिव्हियस टर्म म्हणजे -10 सबट्रॅक्ट करायचा. सो -6 मायनस इंटू ब्रॅकेट -10. सो -6 दिस मायनस मायनस विल बिकम +10. सो -6 + 10 दॅट्स 4. हा पहिल्या दोन टर्म्स मधला डिफरन्स आपल्याला मिळाला 4. दुसऱ्या दोन मध्ये सुद्धा तोच आहे का बघूया. म्हणजे थर्ड टर्म इज -2 मायनस सेकंड टर्म इज -6. So -2 minus minus will be +6. -2 + 6 again 4. पुढच्या दोन मधला सुद्धा डिफरन्स तितकाच असणार आहे 2 minus -2. So 2 minus minus plus होईल 2 + 2 4. म्हणजे प्रत्येक ठिकाणी डिफरन्स कॉमन मिळतोय. म्हणजे ही AP आहे पण रिझन जे आहे कॉमन डिफरन्स इज 4 नॉट -4. त्यामुळे अल्टरनेटिव्ह B इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. कारण ऑप्शन नंबर A, B, C तिन्ही मध्ये आपल्याला इट इज अँड AP हे दिलेलंच आहे. फक्त रिझन आपलं ॲक्युरेट असलं पाहिजे अँड द कॉमन डिफरन्स इज 4. तर हे नेहमी लक्षात ठेवायचं की आपण कॉमन डिफरन्स करताना नेक्स्ट टर्म मधून प्रिव्हियस टर्म सबट्रॅक्ट करायची. पुढचा एक क्वेश्चन आहे फर्स्ट 4 टर्म्स ऑफ एन AP आर डॉट डॉट whose first term is -2 and common difference is also -2. म्हणजे फर्स्ट टर्म आपल्याला दिलेले आहे -2 आणि कॉमन डिफरन्स विच इज डिनोटेड बाय D इट इज ऑल्सो गिवन टू बी -2. तर ह्याच्या पहिल्या 4 टर्म्स किती असतील असा प्रश्न आहे. तर ऑब्वियस आहे फर्स्ट टर्म -2 आहे म्हणजे जी काही AP असणार आहे त्याची फर्स्ट टर्म असणार आहे -2. आता सेकंड टर्म मिळवायला आपण काय करतो तर फर्स्ट टर्म मध्ये कॉमन डिफरन्स ऍड करतो. म्हणजे -2 मध्ये आपण कॉमन डिफरन्स -2 ऍड करायचा. म्हणजे -2 प्लस मायनस विल बिकम मायनस. सो -2 -2 इट्स -4. पुढची टर्म मिळवायला पुन्हा -4 मध्ये कॉमन डिफरन्स ऍड करायचा. इट इज -4 -2 तर मिळेल -6. सो नेक्स्ट टर्म वुड बी -6. त्याच्यामध्ये पुन्हा कॉमन डिफरन्स -2 ऍड करायचा. सो -6 -2 इट्स -8. So these are the 4 terms of an AP -2 -4 -6 and -8. तर हा ऑप्शन आपल्याला दिला आहे C मध्ये. सो C इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. पुढचा क्वेश्चन आता व्हॉट इज द सम ऑफ फर्स्ट 30 नॅचरल नंबर्स. 4 ऑप्शन्स दिलेत 464 465 462 और 461. यापैकी पहिल्या 30 नॅचरल नंबर्सची सम काय असेल. So natural number starts with 1. पहिला नॅचरल नंबर 1 आहे. सेकंड इज 2 3 4 हे कुठपर्यंत 30 कारण आपल्याला पहिल्या 30 नॅचरल नंबरची सम काढायचे आणि सम आपल्याला काढायचे म्हणजे वी हॅव टू यूज द फॉर्म्युला फॉर SN. SN चे दोन फॉर्म्युले आहेत आपल्याकडे. पहिला फॉर्म्युला आहे
n divided by 2 into bracket 2a plus n minus 1 into d. म्हणजे आपल्याकडे फर्स्ट टर्म कॉमन डिफरन्स आणि एकूण टर्म्स असतील तर हा फॉर्म्युला वापरू शकतो. दुसरा एक फॉर्म्युला आपल्याकडे असा आहे n डिवाइडेड बाय 2 इंटू ब्रॅकेट t1 प्लस tn. तर हा जास्त सिंपल फॉर्म्युला आहे. जर आपल्याकडं फर्स्ट टर्म, लास्ट टर्म आणि एकूण टर्म्स जर असतील तर हा फॉर्म्युला सुद्धा वापरू शकतो. दोन्ही फॉर्म्युला वापरून सुद्धा आपण उत्तर काढू शकतो. उत्तर आपल्याला एकच मिळणार आहे. पण पहिल्या फॉर्म्युल्यामध्ये थोडंसं कॅल्क्युलेशन जास्त आहे, त्यामुळे ते अवॉइड करण्यासाठी आपण दुसरा फॉर्म्युला वापरू शकतो. जर आपल्याकडं या रिक्वायरमेंट्स असतील तर, म्हणजे T1 फर्स्ट टर्म असेल, लास्ट टर्म असेल आणि नंबर ऑफ टर्म्स असतील तर हा फॉर्म्युला वापरणं प्रिफरन्स आपण त्याला द्यायचा. सो n डिवाइडेड बाय 2 इंटू ब्रॅकेट T1 प्लस Tn. ह्या पर्टिक्युलर क्वेश्चनसाठी आपण ह्या दोन्हीपैकी कोणताही फॉर्म्युला वापरू शकतो, कारण दोन्ही साठी लागणारे जे रिक्वायरमेंट्स आहेत, फर्स्ट टर्म आहे, कॉमन डिफरन्स आहे, एकूण टर्म्स, हे दोन्ही आपल्याकडे आहेत. मग प्रिफरेबली आपण हा फॉर्म्युला वापरायचा, कारण ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन कमी आहे. दुसरा फॉर्म्युला वापरला तरी सुद्धा उत्तर आपल्याला मिळणार आहे आणि ते सेमच मिळणार. आता Sn आपल्याला काढायचं आहे. एकूण टर्म्स आहेत 30, सो वी शुड हॅव हिअर S30 इज इक्वल टू n बाय 2, दॅट मीन्स 30 डिवाइडेड बाय 2 इंटू ब्रॅकेट T1 ह्या AP मधली, ॲज इट इज AP, कॉमन डिफरन्स प्रत्येकामधला सेम आहे 1, त्यामुळे इट इज एन AP. तर फर्स्ट टर्म इज 1, that is T1 is 1 plus last term is 30, so it is 30. So 30 divided by 2, 30 ला जर 2 ने भागलं तर 15 मिळेल, into 30 plus 1, that's 31. मग हा जर गुणाकार केला तर 15 के 15 एक शिल्लक राहील, 15 त्रिक 45 आणि 1 46. So first sum of first 30 natural numbers is 465. हा आपल्याला ऑप्शन दिला आहे ॲट ऑप्शन बी. सो ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. परीक्षेमध्ये असाच प्रश्न येईल, हाच प्रश्न येईल असं नाही, कदाचित थोडासा बदल करून सुद्धा येऊ शकतो. म्हणजे 30 नंबरच्या ठिकाणी 50 नंबर्सची सम येऊ शकते. फक्त नॅचरल नंबर्सच्या ऐवजी इव्हन नॅचरल नंबर्स किंवा ऑड नॅचरल नंबर्स असाही प्रश्न येऊ शकतो. तर त्या पद्धतीने आपण त्या क्वेश्चननुसार ॲडॅप्टेशन करून तो त्यामध्ये बदल करून त्याचं उत्तर काढू शकतो. द पुढचा क्वेश्चन. For an given AP, T7 is equal to 4, D is equal to -4, then what is A? T7 आपल्याला दिले, त्यानंतर B कॉमन डिफरन्स दिलाय आणि त्याच्यावरून A विचारलं. मग T7 दिले म्हणजे आपल्याला फॉर्म्युला इथे वापरायचा Tn चा. सो Tn is equal to, the formula is A plus n minus 1 into d. मग n ची व्हॅल्यू तर 7 ठेवूया, कारण T7 दिलाय, दॅट इज इक्वल टू A. हे आपल्याला काढायचं आहे, तर सो A ॲज इट इज प्लस n minus 1 म्हणजेच 7 minus 1 into d. d is -4, कॉमन डिफरन्स इज -4. तर T7 आपल्याला दिले 4, त्याची व्हॅल्यू इथे सबस्टिट्यूट करूया. 4 इज इक्वल टू A प्लस 7 minus 1, दॅट 6 into -4. सो 4 इज इक्वल टू A. दोन इथं नंबर्स आहेत, त्यापैकी एक निगेटिव्ह आहे, एक पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे प्रोडक्ट निगेटिव्ह मिळेल. 6 into 4 24. हे -24 जर लेफ्ट हँड साईडला घेतले तर प्लस होतील. सो 4 plus 24 is equal to A. So 4 plus 24, that's 28 is equal to A. It is A is equal to 28. म्हणजे फर्स्ट टर्म असणार आहे 28. हा ऑप्शन आपल्याला दिला आहे ऑप्शन डी च्या ठिकाणी. सो ऑप्शन डी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. पुढचा क्वेश्चन. फॉर एन गिवन AP, A is given to be 3.5, D is 0, N is 101, then what is Tn? Tn किती असा हा प्रश्न विचारलाय. मग Tn साठी पुन्हा एकदा फॉर्म्युला, Tn is equal to A plus n minus 1 into D. मग n ची व्हॅल्यू 101 दिली, Tn मध्ये सुद्धा n च्या ठिकाणी 101 ठेवू. सो T 101 is equal to A is 3.5, ते दिले आपल्याला, ते रिप्लेस करूया, प्लस n
101 minus 1 into d is given to be 0. So 3.5 plus 101 minus 1, that's 100 into 0. आता 100 ला 0 ने मल्टिप्लाय केलं, कुठल्याही संख्येला 0 ने मल्टिप्लाय केलं तर उत्तर 0 मिळणार आहे. सो 100 into 0 0 and 3.5 plus 0 it is 3.5. So T101 is 3.5 which is given at option B. तर इथे एक ट्रिक आपण लक्षात ठेवू शकतो की as D is 0 म्हणजे कॉमन डिफरन्स 0 आहे, म्हणजे फर्स्ट टर्म जर 5 असेल तर सेकंड टर्म सुद्धा 5 असणार आहे कारण कॉमन डिफरन्स 0 आहे. थर्ड टर्म सुद्धा 5 असणार आहे. त्यामुळे अशी ही कुठलीही टर्म आपण घेऊ दे या अरिथमेटिक प्रोग्रेशन मधली ती सेमच मिळणार आहे. तर त्यामुळे इथं फर्स्ट टर्म 3.5 आहे, त्यामुळे 101 काय किंवा 1000 वी टर्म जरी विचारली तरी सुद्धा ती 3.5 असणार आहे कारण इथं कॉमन डिफरन्स आहे 0. ओके, तर पुढचा आणखी एक क्वेश्चन बघू. प्रश्न असा आहे, in an AP first two terms are -3 and 4, then what is the 21st term? First two terms दिलेले आहेत -3 and 4 आणि आपल्याला विचारले 21st term. 21st term काढायचे म्हणजे आपल्याला काढावं लागेल T21 आणि त्याच्यासाठी फॉर्म्युला वापरावा लागेल Tn चा. सो Tn is equal to a plus n minus 1 into d. मग T21 आपल्याला काढायचा आहे. आपल्याला काय काय लागणार आहे? a लागणार आहे, n आहेच आपल्याकडे, d लागणार आहे. मग a फर्स्ट टू टर्म्स -3 and 4, तर इथली -3 ही फर्स्ट टर्म झाली. सो a is -3, a मिळाला आपल्याला. आता d पाहिजे, d तर दिलेलं नाही कारण 4 ही सेकंड टर्म दिली आपल्याला. डायरेक्टली d दिलेला नाही असा एखादा प्रश्न ट्विस्ट करून विचारलेला असतो, पण ह्या सेकंड टर्म वरून आपण d काढू शकतो. जर -3 फर्स्ट टर्म असेल, 4 सेकंड टर्म असेल, तर कॉमन डिफरन्स आपण यावरून काढू शकतो, सेकंड टर्म मायनस फर्स्ट टर्म. कारण ही एपी जर असेल तर पहिल्या आणि दुसऱ्या टर्म मधला डिफरन्स म्हणजेच कॉमन डिफरन्स. मग सेकंड टर्म इज 4 मायनस फर्स्ट टर्म इज -3. सो दॅट इज इक्वल टू d is equal to 4 minus -3, that is 4 minus minus will become +3, that is equal to 7. सो d आपल्याला इथं 7 मिळाला. म्हणजे या क्वेश्चन मध्ये d डायरेक्टली दिलेला नव्हता तरी सुद्धा आपण या फर्स्ट टर्म वापरून, फर्स्ट टू टर्म्स वापरून d काढला. आता हे सबस्टिट्यूट करूया. a ची व्हॅल्यू -3 प्लस n - 1 that is 21 - 1 इंटू d ची व्हॅल्यू आत्ताच आपण काढली 7. आता हे फक्त सॉल्व करायचं म्हणजे उत्तर मिळेल -3 प्लस 21 - 1 that's 20 into 7. So -3 plus 20 into 7 it's 140. So -3 plus 140 it is 137. तर ही असणार आहे 21st term which is given at option C. So option C is the correct alternative. पुढचा क्वेश्चन, if for any AP d is equal to 5 then what is T18 minus T13? T18 minus T13 ह्या एक्सप्रेशनची व्हॅल्यू काढायची आहे. हे चार ऑप्शन्स दिलेले. मग T18 डायरेक्टली आपण ते एक्सप्रेशनच लिहूया -T13. इथं फॉर्म्युला आपण वापरू शकतो Tn साठीचा. Tn is equal to a plus n - 1 into d. मग T18 जर ह्या फॉर्म्युल्यामध्ये ठेवलं तर आपल्याला T18 ची व्हॅल्यू मिळेल a plus n - 1 म्हणजेच 18 - 1 आणि 18 - 1 म्हणजेच 17d. याचा अर्थ T18 ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली a plus 17d by using this formula. Minus in the same way we can find T13. इथं आता a ची व्हॅल्यू ह्याला ब्रॅकेट मध्ये घेऊया a. n ची व्हॅल्यू आता 13 घ्यायची कारण T13 आपण शोधतोय. सो 13 - 1 that's 12 into d. So this is the substitution for T13. आता हे सॉल्व करू. a plus 17d ब्रॅकेटच्या बाहेर निगेटिव्ह साइन आहे त्यामुळे ब्रॅकेट मधल्या प्रत्येक टर्मचं साइन बदलेल. सो प्लस a चं -a होईल, प्लस 12d चं होईल -12d. या दोन्ही मध्ये प्लस a ला -a निघून जाईल. 17d minus 12d इट्स 5d. आणि d ची व्हॅल्यू तर आपल्याला इथे दिलेली आहे, d is equal to 5. ती इथे रिप्लेस करूया. 5 into d that means 5 into 5. So 5 into 5 that's 25.
सो दिस एक्सप्रेशन, व्हॅल्यू ऑफ दिस एक्सप्रेशन इज 25. हा ऑप्शन आपल्याला दिला आहे ऑप्शन सी मध्ये. सो ऑप्शन सी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. पुढचा क्वेश्चन, सम ऑफ फर्स्ट 5 मल्टिप्लाइज ऑफ 3. पहिल्या 5 3च्या मल्टिपल्स ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज किती. 4 ऑप्शन्स दिलेत. सो फर्स्ट नंबर which is multiple of 3 is 3, then 6, then 9, then 12 and 15. कधी कधी आपण प्रश्न सरळ सरळ असतो, खूप सोपा असतो, त्याच्यासाठी फॉर्म्युला वापरला जातो. म्हणजे इथं आपण आता सम काढायचे म्हणजे एसएनचा फॉर्म्युला वापरायचा किंवा काय. तर ह्या 5च टर्म्स आहेत आणि त्यात सगळ्यांची बेरीज आपण करू शकतो. म्हणजे 6 आणि 3 9, 9 आणि 9 18, 18 आणि 12 30, 30 आणि 15 45. उत्तर आपल्याला मिळालं 45, which is given at alternative A. सो अल्टरनेटिव्ह ए इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. तर हे एवढं सोपं असतं. कधी कधी खूप सोपा प्रश्न असतो आणि उगीच आपण ते एसएनचा फॉर्म्युला वापरा. जर इथं ह्या संख्या जास्त असत्या तर मात्र तो फॉर्म्युला आपल्याला वापरावा लागला असता. पण आपल्याला काय विचारले, सम विचारले. किती नंबर्सची, तर पहिल्या 5 नंबर्सची विच आर मल्टिपल ऑफ 3. तर ह्या 3 संख्या आहेत, त्यांची तोंडी बेरीज आपण करून सुद्धा उत्तर हे काढू शकतो. तर एमसीक्यू मध्ये हे महत्वाचं आहे. हाच जर प्रश्न दुसऱ्या किंवा तिसऱ्यामध्ये विचारला असता, क्वेश्चन नंबर 2 किंवा क्वेश्चन नंबर 3 मध्ये विचारला असता, तर मात्र आपल्याला ते प्रॉपर फॉर्म्युला वापरून सोडवावं लागलं असतं. पण मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये फक्त आपल्याला अल्टरनेटिव्ह चूज करायचा असतो. तो कुठल्याही मेथडने आपण ते उत्तर काढू शकतो. आपल्याला बेरीज करून हे काढणं जास्त सोपं होतं, त्यामुळे आपण सरळ ह्याची बेरीज केली आणि उत्तर काढलं 45. ओके, पुढचा क्वेश्चन, 15 10 5 डॉट डॉट. दिस इज अन एपी अँड इन दिस एपी सम ऑफ फर्स्ट 10 टर्म्स इज. आता मात्र इथं आपल्याला फॉर्म्युला वापरावा लागेल, कारण ह्या सगळ्यांची बेरीज करणं थोडंसं किचकट होईल, कारण ह्या संख्या कमी कमी होत जातात. म्हणजे 5 नंतर कदाचित पुढची संख्या 0 आहे, त्याच्यानंतर कदाचित निगेटिव्ह व्हॅल्यू सुद्धा मिळतील. तर इथं फॉर्म्युला वापरावा लागणार. मग सम ऑफ फर्स्ट n टर्म्स म्हणजे Sn आपल्याला फॉर्म्युला वापरावा लागेल. फॉर्म्युला इज n डिवायडेड बाय 2 इंटू ब्रॅकेट 2a प्लस n मायनस 1 इंटू d. तर ह्या सगळे टर्म्स व्हेरिएबल्स आपल्याला लागणार आहेत, n a d. मग a म्हणजेच फर्स्ट टर्म, तर a ची व्हॅल्यू आपल्याला इथं मिळेल 15. d काढताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण इथं संख्या कमी कमी होत जातात. मग आपण सेकंड टर्म मधून फर्स्ट सबट्रॅक्ट केली तर 10 मायनस 15 मायनस 5. थर्ड मधून सेकंड सबट्रॅक्ट केली तर 5 मायनस 10 मायनस 5. म्हणजे कॉमन डिफरन्स इथं d मायनस 5 घ्यायचा आहे. इथं जर चुकून प्लस 5 घेतलं तर ह्या 4 ऑप्शन पैकी कदाचित चुकीचा ऑप्शन आपण निवडू शकतो. त्यामुळं हा कॉमन डिफरन्स, संख्या ज्या अर्थी कमी कमी होत जातात म्हणजे कॉमन डिफरन्स तिथं निगेटिव्हच असणार आहे. मग ह्या दोन व्हॅल्यूज इथं सबस्टिट्यूट करूया आपण. S10, कारण पहिल्या 10 टर्म्सची आपल्याला सम काढायचे. सो S10 इज इक्वल टू n च्या ठिकाणी ठेवूया 10 डिवायडेड बाय 2 इंटू ब्रॅकेट 2 इंटू a इज 15 प्लस n मायनस 1 दॅट इज 10 मायनस 1 into d is minus 5, so minus 5 should be in bracket now. So 10 divided by 5, so 10 divided by 2 5 will 15 into 2 that's 30 plus 10 minus 1 that's 9 and 9 into minus 5 it's minus 45, so that should be in bracket. So 5 into 30 plus minus 45 म्हणजे plus minus हे minus होईल. 30 minus 45 minus 15 मिळेल. So minus 15 into 5 that's minus 75. This is the answer of this question. आणि हा ऑप्शन आपल्याला दिला आहे ऑप्शन ए मध्ये. So option A is the correct alternative for this question. पुढचा क्वेश्चन बघूया आता. In an AP, first term is 1, last term is 20, and sum of all terms is 399. What is n? 42, 38, 21 की 19. तर हे आपल्याला दिले, याची फर्स्ट टर्म दिलेली आहे, लास्ट टर्म पण दिलेली आहे आणि त्याच्यावरून आपल्याला विचारले की आणि सम ऑफ ऑल टर्म्स दिलेले आहे. म्हणजे एसएन इथं आपल्याला इन्व्हॉल्व करावं लागेल आणि इथं लास्ट टर्म सुद्धा दिलेली आहे. सो जनरली एपी मधली जी लास्ट टर्म आहे त्याच्यासाठी आपण फॉर्म्युला वापरतो TN. TN इज इक्वल टू a प्लस n मायनस 1 इंटू d. तर लास्ट टर्म 20 आहे म्हणजे TN असणार आहे 20. ती कितवी टर्म माहिती नाही आपल्याला, तेच आपल्याला काढायचं आहे. म्हणजे एकूण ह्या एपी मध्ये टर्म्स किती आहेत ते माहिती नाही.
पण ती लास्ट टर्म आहे, सो tn शुड बी रिप्लेस्ड बाय 20. दॅट इज इक्वल टू a ची व्हॅल्यू म्हणजे फर्स्ट टर्म आपल्याला दिली 1 प्लस n मायनस 1, पुन्हा n ची व्हॅल्यू नाही आपल्याकडे, सो n ॲज इट इज मायनस 1 इंटू d सुद्धा दिलेलं नाही. मग आता हे प्लस 1 ह्या बाजूला घेऊया, 20 मायनस 1 होईल इज इक्वल टू n मायनस 1 इंटू d. सो 20 मायनस 1 दॅट्स 19 इज इक्वल टू n मायनस 1 इंटू d. आता हे जे आहे n मायनस 1 इंटू d, याच्या ठिकाणी ही व्हॅल्यू आहे, त्याला आपण इक्वेशन 1 म्हणूया, हे आपल्याला पुढे लागणार आहे. आता दुसरी टर्म आपल्याला दुसरी जी गोष्ट ह्या क्वेश्चन मध्ये दिली ती दिली सम ऑफ ऑल टर्म्स म्हणजे Sn. किती टर्म्स आहेत माहित नाही आपल्याला, पण त्या सगळ्यांची सम 399 दिली. मग Sn चा सुद्धा फॉर्म्युला वापरावा लागेल. The formula for Sn is n divided by 2 into bracket 2a plus n minus 1 into d. आता ही Sn 399 आहे, सो Sn च्या खाली लिहूया 399. n divided by 2, n ची व्हॅल्यू माहिती नाही, n तसंच ठेवूया, into bracket 2 into a ची व्हॅल्यू दिली, फर्स्ट टर्म इज 1 प्लस n मायनस 1 इंटू डी. आता ही जी व्हॅल्यू आहे n मायनस 1 इंटू डी, त्याची व्हॅल्यू आपल्याकडे आहे 19, सो n मायनस 1 इंटू डी इज रिप्लेस्ड बाय 19. सो 399 हे डिनॉमिनेटर मधले 2 जर ह्या बाजूला घेतले तर न्यूमरेटरला जाईल, म्हणजे इंटू 2 होईल इज इक्वल टू n इंटू ब्रॅकेट 2 इंटू 1 दॅट्स 2 अँड 2 प्लस 19 21. आता 399 इंटू 2 इट इज 798 आणि राईट हँड साईडला 21 इंटू 9 आहे, जर 21 ह्या साईडला घेतले तर डिनॉमिनेटरला जाईल, दॅट इज इक्वल टू n. तर 21 न भाग घालवायचा सरळ, 21 1 21 21 3 63, 13 शिल्लक राहतील, 16 शिल्लक राहतील आणि 8 चा भाग जाईल, सो 38 इज इक्वल टू n, n इज इक्वल टू 30 आणि n ची व्हॅल्यू आपल्याला काढायची होती जी 38 मिळाली, which is given at option B. So option B is the correct alternative for this question. Okay, so these are the problems which are based on arithmetic progression. याच्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटी आहे arithmetic progression मध्ये. पुढचा आपण टॉपिक बघूया, मल्टिपल चॉईस क्वेश्चन बेस्ड ऑन फायनान्शियल प्लॅनिंग. फायनान्शियल प्लॅनिंग मध्ये मल्टिपल चॉईस जे क्वेश्चन आहेत जे टेक्स्टबुक मध्ये दिले ते साधारणपणे आपल्याला आहे तसे लक्षात ठेवता येतील, म्हणजे जीएसटीचा रेट काय असेल किंवा जीएसटी आयर मध्ये किती न्यूमरल्स असतात, अल्फा न्यूमरल्स असतात वगैरे, अशा पद्धतीचे प्रश्न असतात. तर पहिला क्वेश्चन याच्यामध्ये असा आहे, रेट ऑफ जीएसटी ऑन इसेन्शियल कमोडिटीज इज डॉट डॉट 5%, 12%, 0%, 18%. इसेन्शियल कमोडिटीज म्हणजेच जीवनावश्यक वस्तू, आणि जीवनावश्यक वस्तूंवर जीएसटी लागत नाही, सो इट इज 0%. सो ऑप्शन सी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. तो आहे तसं लक्षात ठेवा. पुढचा क्वेश्चन, the tax levied by central government for trading within state is. तर जो सेंट्रल गव्हर्नमेंट द्वारे टॅक्स लावला जातो स्टेट मध्ये त्याला आपण म्हणतो सीजीएसटी, आणि जो स्टेट द्वारे लावला जातो त्याला एसजीएसटी म्हणतो. आता इथे प्रश्न आपल्याला विचारलाय सीजीएसटी, सॉरी सेंट्रल गव्हर्नमेंट द्वारे विचारलेला किंवा लावला गेलेला टॅक्स त्याला काय म्हणतात, तर इट इज कॉल्ड एज सीजीएसटी. पुढचा क्वेश्चन असा आहे, जीएसटी सिस्टीम वॉज इंट्रोड्युस्ड इन आवर कंट्री फ्रॉम. हे 4 ऑप्शन्स आहेत, जवळजवळ वाटणारे 2017, 17, 17 असे थोडेसे कन्फ्यूज करणारे जवळजवळचेच वाटणारे क्वेश्चन्स हे आहेत. त्यातलं करेक्ट अल्टरनेटिव्ह आपल्याला निवडायचं आहे. सो द करेक्ट अल्टरनेटिव्ह इज डी. इट वॉज इंट्रोड्युस्ड फ्रॉम 1st of July 2027, सॉरी 2017. तर हे एक आपल्याला लक्षातच ठेवायचं, हे पाठच करा पाहिजे. पुढचा क्वेश्चन, the rate of GST on stainless steel utensils is 18%. Then the rate of state GST म्हणजेच SGST is dot dot 18%, 9%, 36% and 0.9%. जो एकूण जीएसटी असेल त्याच्यामध्ये 50-50% आपण भाग करतो, आपल्याला माहिती आहे. एक असतो CGST आणि एक असतो SGST. तर ह्या 18% चा हाफ हा SGST असणार आहे, सो इट इज 9%. पुढचा क्वेश्चन, इन द फॉर्मॅट ऑफ जीएसटी आयन जो असतो, नंबर जो असतो, देर आर डॉट डॉट अल्फाबेट्स. एकूण किती अल्फाबेट्स असतात, तर हे लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये एकूण अल्फाबेट्स असतात 15. ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. आणि पुढचा लास्ट क्वेश्चन इथं असा आहे,
when a registered dealer sells goods to another registered dealer under GST, then this trading is termed as BB, B2B, BC or B2C. तर हा ऑप्शन आहे ऑप्शन बी, B2B. कारण रजिस्टर्ड डीलर पुन्हा रजिस्टर्ड डीलरलाच तो गुड्स किंवा तो जो माल आहे तो विकतोय, त्यामुळं इट इज टर्म्ड ॲज B2B. तर हे काही क्वेश्चन होते फायनान्शियल प्लॅनिंगवर. आता पुढचा टॉपिक प्रोबॅबिलिटी. फर्स्ट क्वेश्चन इज विच नंबर कॅनॉट रिप्रेझेंट अ प्रोबॅबिलिटी. हा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा विचारला गेलेला आहे की प्रोबॅबिलिटी ह्यापैकी कोणती असू शकत नाही, किंवा दुसरा एखादा क्वेश्चन असा विचारतील की ह्या चारपैकी कोणती प्रोबॅबिलिटी असू शकते. तर एक लक्षात ठेवायचं की प्रोबॅबिलिटी ऑलवेज लाईज बिटवीन 0 अँड 1. कुठल्याही इव्हेंटची प्रोबॅबिलिटी असू दे ती 0 पेक्षा मोठी असते आणि 1 पेक्षा लहान असते. ती 0 पेक्षा लहान असू शकत नाही किंवा 1 पेक्षा मोठी असू शकत नाही. म्हणजे असं आपण म्हणू शकत नाही की एखाद्या इव्हेंटची प्रोबॅबिलिटी 2.5 आहे, हे असं होऊ शकत नाही, किंवा एखाद्या इव्हेंटची प्रोबॅबिलिटी -5 आहे असंही होऊ शकत नाही. ती जी प्रोबॅबिलिटी आहे ती ह्या रेंजमध्येच असली पाहिजे. इट इज ग्रेटर दॅन 0 अँड लेस दॅन 1. आता तेच बघायचं ह्याच्यामध्ये ह्या चारपैकी अशी कोणती प्रोबॅबिलिटी आहे जी ह्या रेंजमध्ये बसत नाही. तर आपल्याला लक्षात येईल की बी हा एकच ऑप्शन असा दिसतो जो 1 पेक्षा मोठा आहे. 1.5 म्हणजेच 1.5 या 1 पेक्षा मोठा आहे, त्यामुळे ही प्रोबॅबिलिटी असू शकत नाही. त्यामुळे बाकीचे जे आहेत त्या प्रोबॅबिलिटी असू शकतात. म्हणजे 2/3 म्हणजेच हे जर आपण डिवाइड केलं 2 ला 3 न तर 0.66 मिळेल. 0.66 ह्या रेंजमध्येच येते, जे 0 पेक्षा मोठा आणि 1 पेक्षा लहान आहे. 15% म्हणजे 15 डिवायडेड बाय 100 म्हणजे हे 0.15 आपल्याला मिळणार आहे. 0.15 इट इज ऑल्सो इन दिस रेंज. 0.7 इज ऑल्सो इन दिस रेंज. त्यामुळे ए सी डी ह्या प्रोबॅबिलिटी असू शकतात, कारण ते आपल्या आवश्यक असणाऱ्या रेंजमध्ये आहेत. फक्त बी हा जो ऑप्शन आहे त्याची प्रोबॅबिलिटी 1.5 आहे, ती मात्र प्रोबॅबिलिटी असू शकत नाही, कारण ती ह्या रेंजमध्ये नाही. सो ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. पुढचा क्वेश्चन. अ die is rolled. What is the probability that the number appearing on the upper face is less than 3? die रोल केल्यानंतर जो सॅम्पल स्पेस आपल्याला मिळणार आहे, म्हणजे एका डायला 6 सर्फेसेस असतात. सो प्रोबॅबिलिटी सॅम्पल स्पेस इज 1, 2, 3, 4, 5 अँड 6. मग n ऑफ s आपल्याला 6 मिळेल. आता प्रोबॅबिलिटी अशा इव्हेंटची पाहिजे की जो नंबर आपल्याला मिळणार आहे अप्पर फेसवर तो लेस दॅन 3 म्हणजे 3 पेक्षा लहान आपल्याला मिळणार. मग त्या सेटला आपण ए नाव देऊया किंवा त्या इव्हेंटला ए नाव देऊया. मग ह्यापैकी असे किती नंबर्स आहेत जे 3 पेक्षा लहान आहेत? तर 1, 2 हे दोनच नंबर्स आपल्याला दिसतील. मग एन ऑफ ए आपल्याला काढावं लागेल, कारण आपल्याला याची प्रोबॅबिलिटी काढायची. याच्यामध्ये 2 नंबर्स आहेत, सो एन ऑफ ए इज इक्वल टू 2. आता ह्याची प्रोबॅबिलिटी आपण काढू शकतो. पी ऑफ ए इज इक्वल टू एन ऑफ ए डिवायडेड बाय एन ऑफ एस या फॉर्म्युलाने. एन ऑफ ए ची व्हॅल्यू आहे 2 डिवायडेड बाय एन ऑफ एस ची व्हॅल्यू आहे 6. 2/6 जर 2 आपण ह्याला आणखी सिम्प्लिफाय केलं तर उत्तर मिळेल 1 डिवायडेड बाय 3. सो दिस इज गिवन एट ऑप्शन बी. सो ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन. What is the probability of the event that the number chosen from 1 to 100 is a prime number? 1 to 100 मध्ये प्राइम नंबर असण्याची प्रोबॅबिलिटी किती? आता हा जो सॅम्पल स्पेस आहे तर त्या सॅम्पल स्पेस मध्ये 1 to 100 मध्ये सगळे प्राइम नंबर्स घ्यायचे. मग 1 हा प्राइम नंबर नाही, सगळ्यात लहान प्राइम नंबर आहे 2, देन 3, देन 5 अप टू 97 इज द लास्ट प्राइम नंबर, कारण 98, 99, 100 हे प्राइम नंबर्स नाही. मग हे जे नंबर्स आहेत टोटल प्राइम नंबर्स ते किती आहेत? तर हे लक्षात ठेवा, प्रत्यक्ष आपल्याला लिहिण्याची पण गरज नाही. 1 to 100 मध्ये एकूण 25 प्राइम नंबर्स आहेत. सो एन ऑफ एस इज इक्वल टू 25. आता प्रोबॅबिलिटी आपल्याला अशा इव्हेंटची काढायची की तो प्राइम नंबर असणार आहे. सॉरी, एक मिनिट, हा एस होणार नाही, हा होईल हा इव्हेंट, कारण आपल्याला ही फेवरेबल कंडिशन पाहिजे. आपल्याला फक्त प्राइम नंबर्स पाहिजेत. तर हे प्राइम नंबर्स आहेत आणि हे किती आहेत? तर 25. मग एन ऑफ ए 25 मिळेल. सॅम्पल स्पेस काय असेल किंवा एन ऑफ एस काय असेल? एकूण नंबर्स आहेत 1 to 100 मध्ये 100. मग एन ऑफ एस मिळेल 100, एन ऑफ ए 25. मग याच्यावरून प्रोबॅबिलिटी आपण काढू शकतो. पी ऑफ ए इज इक्वल टू एन ऑफ ए डिवायडेड बाय
n of s. मग n of a 25 आहे, डिवाइडेड बाय n of s 100. जर डिवाइड केलं 25, 25 1 25, 25 100, so it is 1/4. So this is the probability of this event, which is given at option C. So option C is the correct alternative for this question. Put question. There are 40 cards in a bag. Each bears a number from 1 to 40. One card is drawn at random. What is the probability that the card bears a number which is a multiple of 5? म्हणजे एकूण कार्ड 1 to 40 आहे. याच्यामध्ये सॅम्पल स्पेस, त्याच्यामध्ये असणारे सॅम्पल पॉइंट्स n of s 40 असेल, कारण एकूण 40 कार्ड्स आहेत, त्याच्यावर 40 1 to 40 नंबर्स लिहिले. सो n of s is equal to 40. आता प्रोबॅबिलिटी आपल्याला अशी पाहिजे, कार्ड बियर्स अ नंबर विच इज मल्टिपल ऑफ 5. मग त्या इव्हेंटला आपण ए असं नाव दिले. मग 1 to 40 मध्ये असे किती नंबर्स आहेत जे मल्टिपल ऑफ 5 आहेत, म्हणजे 5 न भाग जाणारे किंवा 5च्या पटीतील संख्या. तर पहिली आहे संख्या 5, देन 10, 15, 20, 25, 30, 35 अँड 40. तर ह्या सगळ्या संख्या ज्या आहेत त्या 4च्या पटीतल्या. मग एकूण ह्या संख्या आपल्याला मिळाल्यात 8. सो n of a इज इक्वल टू 8. n of s आहे आपल्याकडे, n of a आहे, याची प्रोबॅबिलिटी काढू शकतो बाय युजिंग द फॉर्म्युला p of a इज इक्वल टू n of a डिवाइडेड बाय n of s. n of a इज 8 डिवाइडेड बाय n of s इज 40. 8 डिवाइडेड बाय 40, 8 ने भाग घालूया, 8 40. सो इट इज 1 डिवाइडेड बाय 5. दिस इज द प्रोबॅबिलिटी. मग हे आपल्याला कुठे दिले, ऑप्शन ए. So A is the correct alternative for this question. The question: if n of A is given, P of A is also given, and from that we have to find n of S. So here we have to use the relation between P of A, n of A and n of S. Formula is P of A is equal to n of A divided by n of S. P of A दिलेलं आहे 1/5. So इथं P of A च्या ठिकाणी 1/5 लिहू. n of A is also given to be 2 divided by n of S. क्रॉस मल्टिप्लाय फक्त करूया. n of S into 1, it is n of S is equal to 5 into 2, that's 10. So n of S is equal to 10. हे आपल्याला आन्सर मिळाला आणि हाच प्रश्न विचारलाय, which is given at option A. So option A is the correct alternative for this question. तर हे काही प्रश्न होते फ्रॉम द टॉपिक प्रोबॅबिलिटी. नाउ द नेक्स्ट टॉपिक स्टॅटिस्टिक्स. हा लास्ट टॉपिक आहे. याच्यावर सुद्धा मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. म्हणजे हा टॉपिक जास्त स्टॅटिस्टिक्सशी संबंधित आहे म्हणून याच्यावर प्रश्न विचारले जाणार नाहीत असं नाही. याच्यावर सुद्धा एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो जो मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. काही वेळेला याच्यावर आपल्याला कॅल्क्युलेशन पण करावं लागतं, किंवा काही वेळेला ज्या काही मेथड्स आपण वापरतो, डायरेक्ट मेथड किंवा ॲझ्युम डुइंग मेथड किंवा स्टेप डेव्हिएशन मेथड, त्याच्यामध्ये काय ट्रिक्स वापरतो किंवा काय फॉर्म्युला वापरतो त्याच्यावर आधारित सुद्धा प्रश्न इथे विचारले जाऊ शकतात. टेक्स्टबुक मध्ये आपला हा पहिला प्रश्न आहे. द पर्सन ऑफ ओ ब्लड ग्रुप आर 40%. द क्लासिफिकेशन ऑफ पर्सन बेस्ड ऑन ब्लड ग्रुप्स इज टू बी शोन बाय अ पाय डायग्राम. व्हॉट शुड बी मेजर ऑफ अँगल फॉर द पर्सन ऑफ ओ ब्लड ग्रुप. म्हणजे 40% लोक आहेत असे की ज्यांचा ब्लड ग्रुप ओ आहे. मग पाय डायग्रामने दाखवायला हे 40% पाय डायग्राम मध्ये जे आपण अँगल घेतो तर त्या अँगलचं मेजर किती असलं पाहिजे. सो 40% मीन्स 40 डिवायडेड बाय 100. आणि आपल्याला ह्याचं कन्वर्जन डिग्रीमध्ये करायचं आहे. आणि पाय डायग्राम करताना आपण ते सर्कल काढतो आणि मेजर ऑफ अ सर्कल इज 360. मग जर 100 आउट ऑफ 100 इफ 40 इज देअर, मग 360 मध्ये कन्वर्ट करायला आपल्याला याला 360 न मल्टिप्लाय करावं लागेल. मग या 0 ला 0 निघून जाईल, पुन्हा इथे 0 ला 0 निघून जाईल. सो 36 into 4 इट इज 144. म्हणजे तो जो काही सेक्टर असेल तर त्याचं मेजर असणार आहे, त्याचा सेंट्रल अँगल असणार आहे 144 डिग्री, विच इज गिवन एट ऑप्शन डी. ऑप्शन डी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन. डिफरंट एक्सपेंडिचर्स इनकर्ड ऑन द कन्स्ट्रक्शन ऑफ अ बिल्डिंग वेर शोन बाय अ पाय डायग्राम. इथे सुद्धा पाय डायग्राम वरच आधारित हा क्वेश्चन आहे. द एक्सपेंडिचर ₹45,000 on cement was shown by a sector of central angle 75. तर त्या पाय डायग्राम मध्ये हा जो एक्सपेंडिचर आहे सिमेंटवर झालेला
तर त्याचा सेंट्रल अँगल दिलाय 75. व्हॉट वॉज द टोटल एक्सपेंडिचर ऑफ कन्स्ट्रक्शन, आणि त्यावरून आपल्याला टोटल एक्सपेंडिचर किती झालं असेल टोटल कन्स्ट्रक्शनचं, तर त्याच्यासाठी हे 4 ऑप्शन्स दिलेले. आता त्या पाय डायग्राम मध्ये हा जो 75 डिग्री दिलेला आहे, तर तो एक्सपेंडिचर आहे सिमेंटचा आणि तो झालाय 45,000. म्हणजे 75 हे रिप्रेझेंट करतं, म्हणजे 75 आउट ऑफ 360 हे रिप्रेझेंट करतं 45,000 ला. तर टोटल पाय डायग्राम जो सर्कल मध्ये बसतो तो असतो 360, तर तो कितीला रिप्रेझेंट करेल, तर तो टोटल एक्सपेंडिचरला रिप्रेझेंट करेल. सो इट शुड बी एक्स. त्याचा आपण एक्स आहे असं गृहीत धरूया. आता हे सोडवायला आपल्याला क्रॉस मल्टिप्लाय करावं लागेल. 75 इंटू एक्स इज इक्वल टू या दोन्हीचं प्रोडक्ट 45,000 इंटू 360. आपल्याला टोटल एक्सपेंडिचर म्हणजेच एक्सची व्हॅल्यू काढायची आहे. एक्स याच बाजूला ठेवूया. बाकी 75 जर आपण राईट हँड साईडला घेतलं तर राईट हँड साईडला 45,000 इंटू 360 न्यूमरेटरमध्ये डिवायडेड बाय 75 जर या बाजूला घेतलं तर ते डिनॉमिनेटरला जाईल. इथं भाग आले 25 त्रिक 75, 25 एके 25, 20 शिल्लक राहील, 25 अठ्ठे 200, पुन्हा 2 शून्य, 3 न पुन्हा भाग जाईल इथं, 3 एके 3, 3 दुणे 6, 0. सो इट इज 1800 इंटू 120. तर या दोन्हीचं जर प्रोडक्ट केला तर आपल्याला टोटल एक्सपेंडिचर मिळणार आहे. सो इट इज 2,16,000. तर हा असणारा टोटल एक्सपेंडिचर जो आपल्याला दिला आहे ऑप्शन ए मध्ये. सो ऑप्शन ए इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन, क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीज इन अ ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी टेबल आर युजफुल टू फाइंड मीन, मीडियन, मोड और ऑल ऑफ द अबव. तर ही क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी जी आपल्याला काढायची असते किंवा ह्या सगळ्यामध्ये म्हणजे मीन, मीडियन किंवा मोडमध्ये जो मीडियन आपण काढतो तर त्याच्यासाठी जो टेबल तयार करतो तर त्यामध्ये आपल्याला ही क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी आपल्याला काढावी लागते, ज्याच्यामध्ये आपण फ्रिक्वेन्सी वरून खाली ऍड करत जातो आणि त्याच्यावरून आपल्याला मीडियन क्लास निवडायचा असतो. कारण ते काढल्याशिवाय म्हणजे क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी काढल्याशिवाय आपल्याला मीडियन क्लास ठरवता येत नाही आणि मीडियन क्लास ठरवल्याशिवाय आपल्याला तो फॉर्म्युला वापरता येत नाही. त्यामुळं ही क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी फक्त मीडियन काढण्यासाठीच आपल्याला उपयोगी ठरते. सो ऑप्शन बी मीडियन इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. पुढचा, द फॉर्म्युला टू फाइंड मीन फ्रॉम अनग्रुप्ड फ्रिक्वेन्सी टेबल इज x bar is equal to a plus summation fi ui divided by summation fi into h into g. In this formula u is equal to u च्या ठिकाणी काय म्हणजे u या फॉर्म्युलामध्ये ui कसा काढायचा, तर ui काढण्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे ui is equal to xi minus a divided by g. a is assumed mean. तर हा फॉर्म्युला आहे ज्याच्याद्वारे आपण ui काढू शकतो. मग ह्या 4 मध्ये हे कुठे दिले तर ऑप्शन सी मध्ये दिले xi minus a divided by g. सो ui साठी हा फॉर्म्युला. पुढचा क्वेश्चन, हा एक चार्ट दिलाय डिस्टन्स कव्हर्ड पर लिटर किलोमीटर मध्ये 12 to 14, 14 to 16, 16 to 18, 18 to 20 आणि नंबर ऑफ कार्स ही हा डेटा दिलेला आहे. प्रश्न असा आहे, द मीडियन ऑफ द डिस्टन्सेस कव्हर्ड पर लिटर शोन इन द अबाव डेटा इज इन द ग्रुप. कुठल्या ग्रुपमध्ये? मग आता मीडियन आपल्याला काढायचं आहे. मीडियन काढत असताना आपण क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी काढतो आणि ती क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी काढत असताना ह्या ज्या फ्रिक्वेन्सीज दिलेत त्या वरून खाली ऍड करत जातो. म्हणजे पहिल्या ग्रुपची फ्रिक्वेन्सी आहे 11, दुसऱ्याची फ्रिक्वेन्सी आहे 12, तिसऱ्याची आहे 20 आणि चौथ्याची 7. मग क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी काढताना फर्स्ट ग्रुपची फ्रिक्वेन्सी आहे त्याचीच लिहितो. सेकंड ग्रुपची फ्रिक्वेन्सी क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी काढताना त्याच्यामध्ये सेकंड ग्रुपची फ्रिक्वेन्सी ऍड करतो. म्हणजे 11 + 12 23, पुढं 23 + 20 43, त्याच्या पुढे 43 + 7 50. अशा पद्धतीने हे ऍड करत जातो आणि सगळ्यात शेवटी जे मिळतं ते n मिळतं. आता आपल्याला मीडियन क्लास ठरवत असताना व्हॅल्यू काढावी लागते n/2 ची. मग टोटल हे नंबर जे आहे ते 50 आहे. सो 50 divided by 2. सो 50 divided by 2 is 25. आता ह्या क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी मध्ये वी नीड अ नंबर विच इज जस्ट ग्रेटर दॅन 25. या क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी मध्ये 25 पेक्षा जस्ट मोठा असणारा नंबर तो ज्या क्लासमध्ये आहे तो आपला मीडियन क्लास असतो. मग 11 23 हा 25 पेक्षा लहान आहे, त्याच्यापेक्षा मोठा 43,
तर हा झाला आपला मीडियन क्लास. आणि हा मीडियन क्लास 20 नंबर ऑफ कार्स असणाऱ्या क्लाससाठी आहे. तर 20 नंबर असणारा किंवा 20 कार्स असणारा क्लास कोणता, तर 16 to 18. सो ऑप्शन सी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह, 16 to 18. तर अशा पद्धतीनं काही वेळेला प्रश्न विचारलेले असतात. तर हे कन्सेप्ट आपल्याला कळली असेल की मीडियन क्लास आपण कसा ठरवतो, तर ह्या अशा पद्धतीच्या प्रश्नांची उत्तर आपण सांगू शकतो. पुढचा एक प्रश्न आहे शेवटचा या टेक्स्टबुक मधल्या मल्टिपल चॉईस क्वेश्चनचा. हे झाल्यानंतर क्वेश्चन बँक मध्ये सुद्धा काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन आपल्याला दिले, ते पण आपण सोडूया. ह्याच्यामध्ये सुद्धा एक डेटा दिलाय, नंबर ऑफ ट्रीज प्लांटेड बाय इच स्टुडंट. त्याच्यासाठी क्लास केलेत 1 to 3, 4 to 6, 7 to 9, 10 to 12. नंबर ऑफ स्टुडंट्स आर गिवन. Question is, the above data is to be shown by frequency polygon. Frequency polygon हा डेटा दाखवायचा. फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन मध्ये डेटा दाखवताना आपण हे एक्स आणि वाय ऍक्सिस घेतो. एक्स ऍक्सिस वर आपण क्लास मार्क घेतो, वाय ऍक्सिस वर हा डेटा घेतो. तर कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट टू शो द नंबर ऑफ स्टुडंट्स फॉर क्लास 4 to 6 आर. हा क्लास जो आहे त्याच्यासाठी जे कोऑर्डिनेट्स आपल्याला घ्यावे लागणार आहेत, ज्याच्यामध्ये एक्स कोऑर्डिनेट असेल आणि वाय कोऑर्डिनेट असेल, ते किती असतील. मग एक्स कोऑर्डिनेट करताना हा जो क्लास आहे त्याचा क्लास मार्क घ्यायचा आहे. सो 4 and 6 त्याचा क्लास मार्क येईल 5. म्हणजे एक्स कोऑर्डिनेट त्याचा असणार आहे 5. आणि वाय कोऑर्डिनेट म्हणजेच काय, ह्या वाय ऍक्सिस वर आपण काय दाखवतो, तर हा जो डेटा आहे नंबर ऑफ स्टुडंट्स ते दाखवत असतो. मग त्या क्लाससाठी डेटा किती आहे 8. सो व्हॅल्यू ऑफ वाय शुड बी 8. सो द कोऑर्डिनेट्स आर 5, 8. मग हा ऑप्शन कुठे दिला आपल्याला, ऑप्शन सी मध्ये. त्यामुळे ऑप्शन सी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. तर अशाही पद्धतीचे काही प्रश्न असतात जे आपल्याला परीक्षेला विचारले जाऊ शकतात की फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन काढण्यासाठी आपल्याला आवश्यक काय लागते, हे जर समजलं असेल तर ह्या अशा पद्धतीच्या प्रश्नांची उत्तर आपण देऊ शकतो. MCQ मध्ये जनरली हेच चेक केलं जातं की आपल्याला ती कन्सेप्ट किती चांगल्या पद्धतीने समजलेली आहे, म्हणून ह्या अशा पद्धतीने ट्विस्ट करून प्रश्न विचारलेले असतात. तर हे प्रश्न झाले जे आपल्या टेक्स्टबुक मध्ये आहे. बऱ्याचदा आपण बरेचसे क्वेश्चन सोडवतो जे बाहेरच्या काही पब्लिकेशन्स मध्ये असतात, काही सरावासाठी दिलेले असतात, पण टेक्स्टबुक आपण पहिल्यांदा सोडवायला पाहिजे, त्याच्या खालचे सगळे प्रश्न सोडवायला पाहिजे, कारण बऱ्याचदा प्रश्न हे त्यामधलेच आलेले असतात. तर म्हणून आपण पहिल्यांदा टेक्स्टबुक मधले प्रश्न सोडवतो. आता आपण क्वेश्चन बँक मध्ये दिलेले काही प्रश्न आहेत ते सुद्धा सोडवूया. Okay, so multiple choice questions which are based on class 10 maths part 1. So this is the first question from the topic linear equations in two variable. हा पहिला क्वेश्चन आहे. To draw the graph of 4x plus 5y is equal to 19 if x is equal to 1 is taken, then what will be the value of y? पुन्हा एकदा असा एक पद्धतीचा प्रश्न आहे. हे इक्वेशन दिले आपल्याला 4x plus 5y is equal to 19. त्याच्यामध्ये x ची व्हॅल्यू दिली आणि y ची विचारली. मग x ची व्हॅल्यू रिप्लेस करूया बाय 1 बिकॉज व्हॅल्यू ऑफ x इज गिवन टू बी 1. सो 4 into 1 प्लस 5y इज इक्वल टू 19. आता ह्या इक्वेशन मध्ये जर आपण पाहिलं तर फक्त एक व्हेरिएबल शिल्लक राहिले y. सो 4 into 1 म्हणजेच 4. ते जर राईट हँड साईडला घेतलं तर मायनस होईल. सो 19 minus 4. So y is equal to 19 minus 4. 5y is equal to 19 minus 4. That's 15. So y is equal to 15 divided by 3. 3 ने जर भाग घालवला, सॉरी 5. 5 ने जर भाग घालवला 5 3 15. So y is equal to 3 divided by 1 म्हणजेच 3 मिळेल. ऑप्शन बी. So ऑप्शन बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन बघूया. For the equations with variable x and y, dx is 26, dy is minus 39, d is 13. What is x? 2 minus 3 minus 2 3. यापैकी कुठली व्हॅल्यू असेल x ची. मग क्रॅमर्स रूल नुसार x ची व्हॅल्यू काढायला आपल्याला फॉर्म्युला वापरता येईल dx डिवाइडेड बाय d. मग इथे dx ची व्हॅल्यू दिलेली आहे 26. सो रिप्लेस dx बाय 26 डिवाइडेड बाय d इज गिवन टू बी 13. सो 26 डिवाइडेड बाय 13, 13 भाग जाईल
13 दुने 26, 2/1 that's 2. So value of this answer x is equal to 2, option A. पुढचा क्वेश्चन, which of the following is a linear equation in two variable. मगाशी एक आपण क्वेश्चन पाहिला ज्याच्यामध्ये आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन आयडेंटिफाय करायचं होतं. इथं लिनियर इक्वेशन आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. तर ह्यामधलं कुठलं लिनियर इक्वेशन आहे असा हा प्रश्न आहे. तर पहिलं इक्वेशन आपण बघूया ज्याच्यामध्ये x डिवाइडेड बाय 3 प्लस y डिवाइडेड बाय 5 डिवाइडेड बाय y आहे. मग क्रॉस मल्टिप्लाय जर केलं तर x इंटू y आपल्याला xy मिळणार आहे. मग आता पुढे ही इक्वेशन सोडवण्याची पण गरज नाही, म्हणजे xy प्लस 5 इंटू 3 आपण 15 करू, डिनॉमिनेटर मध्ये काहीतरी येईल, इज इक्वल टू 6 आपल्याला मिळेल. तर ही इक्वेशन आपण पुढे सोडवल्यानंतर काहीतरी इक्वेशन मिळणारच आहे. पण त्यातली ही जी एक टर्म आहे xy त्याची डिग्री 1 राहणार नाही, कारण त्याची डिग्री 2 होईल. x ची डिग्री x चा इंडेक्स 1 आहे, y चा इंडेक्स 1 आहे, सो 1 प्लस 1 डिग्री ऑफ दिस इक्वेशन इज 2. आणि जर एखाद्या इक्वेशनची डिग्री 1 पेक्षा जास्त असेल तर ते लिनियर इक्वेशन राहत नाही. लिनियर इक्वेशन असण्यासाठी त्याची डिग्री 1च पाहिजे. त्यामुळे पहिले इक्वेशन हे तर लिनियर इक्वेशन नाही. दुसऱ्यामध्ये तर स्पष्ट दिसते 2x स्क्वेअर आहे, त्यामुळे हे सुद्धा लिनियर इक्वेशन नाही. तिसऱ्यामध्ये मात्र x आणि y हे दोन व्हेरिएबल्स आहेत आणि प्रत्येक ठिकाणी डिग्री त्याची 1च आहे. सो दिस इज द लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स. तर हे अशा पद्धतीने आपण लिनियर इक्वेशन सांगू शकतो, ठरवू शकतो कुठला आहे. तर त्यासाठी आपल्याला बेसिक टर्म लक्षात आली पाहिजे की लिनियर इक्वेशन आपण कशाला म्हणायचं. तर त्याच्यासाठी दोन कंडिशन्स आहेत, एक तर दोन व्हेरिएबल्स पाहिजेत आणि त्याची जी डिग्री आहे ती 1 असली पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ सोल्युशन ऑफ 3x प्लस 6y इज इक्वल टू 12. हे 4 सोल्युशन दिलेत, ह्यातलं एकच कुठलं तरी सोल्युशन नाही, बाकी सगळे त्याचे सोल्युशन आहे. म्हणजे x आणि y च्या ह्यापैकी व्हॅल्यूज कुठल्या ठेवल्यानंतर इक्वेशन सॅटिस्फाय होणार नाही, ते त्याचं सोल्युशन नसेल. मग प्रत्येक ठिकाणी व्हॅल्यूज ठेवून बघूया आपण. पहिली व्हॅल्यू -4 4, म्हणजे x ची व्हॅल्यू -4 आणि y ची व्हॅल्यू सुद्धा -4 ही या इक्वेशन मध्ये ठेवूया. मग काय मिळेल, 3x प्लस 6y इज इक्वल टू 3 इंटू व्हॅल्यू ऑफ x इज गिवन टू बी -4 प्लस 6 इंटू व्हॅल्यू ऑफ y इज 4. So 3 into -4 -12 plus 6 into 4 24 -12 plus 24 that's 12. ही राईट हँड साइड मिळाली. म्हणजे लेफ्ट हँड साइड मध्ये x आणि y च्या व्हॅल्यू -4 आणि 4 ठेवल्यामुळे आपल्याला राईट हँड साइड मिळाली, म्हणजे इक्वेशन सॅटिस्फाय झालं. सो इट इज अ सोल्युशन. म्हणजे पहिलं हे याचं सोल्युशन आहे. दुसरं बघूया, इथे x ची व्हॅल्यू 0 आहे आणि y ची व्हॅल्यू 2 आहे. या इक्वेशन मध्ये त्या व्हॅल्यूज ठेवू, म्हणजे 3 into x that means 3 into 0 plus 6 into y that is 6 into 2. 3 into 0 is 0 plus 6 into 2 is 12. 0 plus 12 is again 12. We are getting the right hand side. So it is also the solution. तिसरं बघूया, x ची व्हॅल्यू आता 8 आहे. So 3 into 8 plus 6 into -2, y ची व्हॅल्यू -2 आहे. So 3 into 8 24 plus minus product will be -6 into 12 that's 12. 24 minus 12 12. इथे सुद्धा 12 मिळाली. म्हणजे प्रत्येक ठिकाणी A B C हे प्रत्येक याचं सोल्युशन आहे. मला राहिला एकच ऑप्शन D, तर हे याचं सोल्युशन नसणार आहे. तरी सुद्धा आपण चेक करून बघूया. इथं x ची व्हॅल्यू 3 ठेवू, म्हणजे 3 into x that means 3 into 3 plus 6 into y that is 6 into 1. 3 into 3 9 plus 6 into 1 6, 9 plus 6 that's 15. जे आपल्याला 12 मिळायला पाहिजे होतं ते 15 मिळाले. याचा अर्थ x आणि y च्या व्हॅल्यूज 3 आणि 1 ठेवल्यानंतर हे इक्वेशन सॅटिस्फाय होत नाही. सो डी मध्ये जे दिलेलं आहे ते याचं सोल्युशन नाही. पुढचा क्वेश्चन ज्याच्यामध्ये आपल्याला एक डिटर्मिनंट दिलाय आणि त्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे. बऱ्याचदा प्रश्नामध्ये डिटर्मिनंटची व्हॅल्यू विचारलेली असते, पण इथं व्हॅल्यू दिलेली आहे आणि त्या डिटर्मिनंटच्या 4 व्हेरिएबल्स मध्ये एक व्हेरिएबल x घेतलेला आहे किंवा एक व्हॅल्यू x घेतलेली आहे आणि x ची व्हॅल्यू किती असा प्रश्न विचार. मग डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढायला आपण हा प्रोडक्ट पहिल्यांदा करतो, 3 into x. So 3 into x that's 3x minus second product is 5 into 10, sorry 5 into 2. So 5 into 2 10. आणि ही जी व्हॅल्यू आहे ती दिलेली आहे 2, so that should be equal to 2. म्हणजे इक्वेशन सॉल्व्ह करूया आपण. -10 पहिले घेतल्यानंतर +10 होतील. 2 plus 10 that's 12. x ची व्हॅल्यू काढायची आहे. So 12 divided by 3 because 3 into x is there. 3 ने जर भाग घालवला तर 4 चा भाग जाईल. So x is equal to 4 divided by 1 that's 4. म्हणजे x ची व्हॅल्यू 4 मिळेल, which is given at option B.
So B is the correct alternative for this question. आता इथं -4 हा सुद्धा ऑप्शन आहे. जर इथं आपण कॅल्क्युलेशन करताना प्लस मायनस किंवा एखादी चूक झाली तर आपलं हे उत्तर सुद्धा मिळू शकतं. त्यामुळे काळजीपूर्वक ते कॅल्क्युलेशन करायचं आहे, म्हणजे चूक आपली होणार नाही. पुढचा क्वेश्चन, फॉर इक्वेशन्स 5x plus 3y is equal to 11 is equal to 0 and 2x plus 4y is equal to -10, find D. To find D, first of all we should write these equations in proper form. Proper form म्हणजे त्याच्यामध्ये राईट हँड साइडला कॉन्स्टंट टर्म आपल्याला घ्यायचे. मग पहिले इक्वेशन दिले 5x plus 3y plus 11 आहे, ते प्लस 11 आपण राईट हँड साइडला घेऊया, म्हणजे -11 होईल. दुसरे इक्वेशन ह्या फॉर्म मध्ये कॉन्स्टंट टर्म राईट हँड साइडला आहेच, त्यामुळे ते इक्वेशन आहे तसे लिहूया. 2x plus 4y is equal to -10. तर यावरून D ची व्हॅल्यू काढताना x आणि y चे जे कोएफिशियंट्स आहेत ते आपण या डिटर्मिनंट मध्ये लिहितो. पहिल्या रो मध्ये पहिल्या इक्वेशन मधले कोएफिशियंट्स म्हणजे 5, 3. दुसऱ्या रो मध्ये दुसऱ्या इक्वेशनचे कोएफिशियंट्स 2, 4. आता प्रोडक्ट घेऊया. 5 into 4 20. हाच प्रोडक्ट नेहमी लक्षात ठेवायचा की हाच प्रोडक्ट पहिल्यांदा घ्यायचा. मायनस सेकंड प्रोडक्ट इज 3 into 2. 3 into 2 6. So 20 minus 6, that's 14. So the value of D is 14, which is given at option A. So option A is the correct alternative for this question. Okay, पुढचा क्वेश्चन बघू. If 49x minus 57y is equal to 172, 57x minus 49y is equal to 252, find x plus y. तर हे x plus y काढायला आपल्याला ह्या दोन्हीची ऍडिशन करावी लागणार आहे. So first equation is 49x minus 57y is equal to 172, आणि सेकंड आहे 57x minus 49y is equal to 252. आता इथं जर आपण ह्या दोन्हीची ऍडिशन केली तरी ते उत्तर मिळेल किंवा सबट्रॅक्शन केली तरी उत्तर मिळेल. मग जर आपण ह्या सेकंड इक्वेशन मधून फर्स्ट इक्वेशन सबट्रॅक्ट केलं, म्हणजे हे सेकंड इक्वेशन आहे त्याच्यामधून फर्स्ट सबट्रॅक्ट करायचं असेल तर -49x minus 57y is equal to 172. तर ही सबट्रॅक्शन करत असताना as we are subtracting we have to change the sign of each term in the second equation. So 49x minus 49x होईल, minus 57 plus 57y होईल आणि plus 172 minus होईल. मग इथं 57x minus 49x हे आपल्याला 8x मिळेल, minus 49y plus 57y plus 8y मिळेल, that is equal to 252 minus 172 आपल्याला मिळेल 80. आता इथं थ्रू आउट जर 8 आपण डिवाइड केलं तर इथं 8 ला 8 निघून जाईल, मिळेल x plus y is equal to 80 ला सुद्धा आपल्याला 8 ने डिवाइड करावं लागेल. So 80 divided by 8 it is 10. So x plus y would be equal to 10, which is given at option C. So option C is the correct alternative for this question. Okay, पुढचा क्वेश्चन आपण बघू. The solution of the equation 2x minus y is equal to 2 is, ह्या इक्वेशनचं सोल्युशन दिलेल्या चार पैकी कोणतं असणार आहे? मग आपण एक एक चेक करूया. पहिला आहे 2 2, म्हणजे x is equal to 2 आणि y is equal to 2. ह्या दोन व्हॅल्यूज या इक्वेशन मध्ये ठेवल्यानंतर ते इक्वेशन सॅटिस्फाय होतं का ते पाहूया. सो इक्वेशन इज 2x minus y. याच्यामध्ये ह्या व्हॅल्यूज ठेवूया आणि ह्या व्हॅल्यूज ठेवून आपल्याला जर सगळ्यात शेवटी राईट हँड साइड मिळत असेल तर ते इक्वेशन सॅटिस्फाय असेल. सो 2 into x that means 2 into 2 minus y is 2. So 2 into 2 4 minus 2, 4 minus 2 is 2, which is the right hand side. म्हणजे x आणि y च्या व्हॅल्यूज 2 2 ठेवल्यानंतर हे इक्वेशन सॅटिस्फाय होतं बिकॉज लेफ्ट हँड साइड इज इक्वल टू राईट हँड साइड. सो इट इज द सोल्युशन. मग आपल्याला आपलं उत्तर पहिल्याच ऑप्शन मध्ये मिळाले, पुढं चेक करत बसायची गरज नाही कारण ते पुढे त्याचे सोल्युशन नसणारच आहे, कारण यातलं सोल्युशन कुठलं असा प्रश्न विचारलाय, एकच सोल्युशन आहे. सो फर्स्ट ऑप्शन इज द सोल्युशन ऑफ दिस इक्वेशन. पुढचा इक्वेशन, द सोल्युशन ऑफ द इक्वेशन x minus y is equal to 10 and x plus y is equal to 70 is dot dot.
आता इथे मुद्दाम असा पद्धतीचा प्रश्न दिलाय. मग ऑप्शन वरून जर आपण गेलो तर प्रत्येक वेळेला ह्या इक्वेशन मध्ये प्रत्येक ऑप्शन ठेवून पाहायला पाहिजे. त्याच्याऐवजी आपण हे डिरेक्टली दोन इक्वेशन सोडवू शकतो. म्हणजे x मायनस वाय इज इक्वल टू 10 प्लस x प्लस वाय इज इक्वल टू 70. या दोन्हीची जर ऍडिशन केली आपण तर प्लस वाय ला मायनस वाय निघून जाईल. x प्लस x 2x मिळेल. 10 प्लस 70 80 मिळेल. सो x इज इक्वल टू 80 डिवायडेड बाय 2 40 मिळेल. आणि ही x ची व्हॅल्यू या इक्वेशन मध्ये जर ठेवली म्हणजे x प्लस वाय इज इक्वल टू 70 तर त्याच्यामध्ये 40 प्लस वाय इज इक्वल टू 70 मिळेल. सो y इज इक्वल टू 70 प्लस 40 गोइंग टू दॅट साइड इट विल बी मायनस 40. So y is equal to 30. So x is equal to 40 and y is equal to 30 is the solution of this equation. मग हा ऑप्शन कुठे दिसतोय आपल्याला तर ऑप्शन ए मध्ये. सो ऑप्शन ए इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. ऑप्शन बी बघा उलट दिलाय 30 and 40. 40 30 आणि 30 40 हे दोन्ही वेगवेगळे आहेत. कारण इथं पहिल्या ऑप्शन मध्ये x ची व्हॅल्यू 40 आणि y ची व्हॅल्यू 30 आहे. दुसऱ्यामध्ये मात्र उलट आहे. x ची व्हॅल्यू 30 आणि y ची व्हॅल्यू 40. तर हा ऑप्शन आपण करेक्ट निवडणं गरजेचं आहे. सो ऑप्शन ए इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. पुढचा पुन्हा एकदा dx फाइंड करायचा आहे. फाइंड द व्हॅल्यू ऑफ dx फॉर द इक्वेशन 4x plus 3y is equal to 19. तर हे इक्वेशन पहिल्यांदा लिहून घेऊया. 4x plus 3y is equal to 19. The second equation is 4x minus 3y is equal to minus 11. पण dx काढायला सगळ्यात आधी आपल्याला d काढावं लागेल. मग d मध्ये आपण ह्या कोइफिशियंट्स x आणि y चे त्यांना डिटर्मिनंट फॉर्म मध्ये लिहितो. 4 3 दुसऱ्या लाईनला 4 minus 3. तर dx काढायचं हे आपण कॅल्क्युलेट करत बसायची गरज नाही. dx काढताना आपल्याला काय करायचं तर पहिला जो कॉलम आहे कोइफिशियंट ऑफ x चा तो रिप्लेस करायचा. मग तो कशाला रिप्लेस करायचा आहे तर ह्या कॉन्स्टंट टर्म्सने. इट इज 19 minus 11. आणि दुसरा जो कॉलम आहे तो आहे तसा ठेवायचा. इट इज 3 minus 3. आणि हे जर सोडवलं तर आपल्याला dx ची व्हॅल्यू मिळेल. सो 19 into minus 3 that's minus 57 minus into bracket minus 11 into 3 that's minus 33. That is equal to minus 57. This minus minus will become plus 33. So minus 57 plus 33 it is minus 24. So this is the value of dx which is given at option C. So option C is the correct alternative for this question. तर हे काही प्रश्न होते पहिल्या टॉपिकवर लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स वर. दुसरा टॉपिक आता क्वाड्रॅटिक इक्वेशन. त्याच्यावरचे काही प्रश्न आपण सोडवू. हा पहिला प्रश्न विच ऑफ द फॉलोइंग इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. पहिलं तर असू शकणार नाही कारण त्याची डिग्री आपल्याला दिसते 3 आहे. सी पण असू शकणार नाही कारण ते लिनियर इक्वेशन आहे. चौथं पण असणार नाही कारण त्याची डिग्री 5 आहे. मग ह्याला एकच ऑप्शन बी. त्याच्यामध्ये डिग्री ऑफ द इक्वेशन इज 2. सो ऑप्शन बी इज द क्वाड्रॅटिक इक्वेशन. याला जोडूनच आणखी एक प्रश्न कदाचित परीक्षेला असा विचारला जाऊ शकतो की विच इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. त्यापैकी क्वाड्रॅटिक इक्वेशन कोणतं नाही. म्हणजे उरलेले 3 क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहेत. पहिले इक्वेशन बघूया. व्हेरिएबल एकच आहे x. मॅक्झिमम इंडेक्स 2 आहे. इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. बी मध्ये सुद्धा तसंच इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. सी मध्ये मात्र मॅक्झिमम इंडेक्स 3 आहे. सो इट इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो ऑप्शन सी इज द करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. x cube minus 5x plus 3 is equal to 0 is not a quadratic equation. If the root of given quadratic equation are real and equal, then find the value of k for this equation. तर हे इक्वेशन दिले x square plus 2x plus k is equal to 0. तर याच्यामध्ये रूट्स आर रियल अँड इक्वल दिलेत. म्हणजे व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट b square minus 4ac is equal to 0. असं जर असेल तरच रूट्स रियल आणि इक्वल असतात. मग इथे एबीसी च्या व्हॅल्यूज आपण करूया. ह्या इक्वेशन वरून ए ची व्हॅल्यू म्हणजेच फर्स्ट टर्मचा कोएफिशियंट 1, बी म्हणजेच सेकंड टर्मचा कोएफिशियंट 2 आणि सी म्हणजेच के. ह्या व्हॅल्यूज या इक्वेशन मध्ये ठेवूया. बी स्क्वेअर म्हणजेच 2 स्क्वेअर मायनस 4 इंटू ए दॅट इज 1 इंटू सी मीन्स के इज इक्वल टू 0. 2 स्क्वेअर 4 minus 4 into 1 into k, that's 4k is equal to 0. So 4 is equal to minus 4k going to that side it will be plus 4k. पुन्हा 4 जर ह्या बाजूला घेतले तर ते डिनॉमिनेटरला जाईल. सो 4 divided by 4 is equal to k. इथे जर भाग घालून तर 1 चा भाग जाईल.
So 1 by 1 is equal to k, that means k is equal to 1. So value of k is 1, which is given at option A. So option A is the correct alternative for this question. पुढचा क्वेश्चन बघू. What is the value of discriminant for the quadratic equation x square minus 2x minus 3 is equal to 0? तर ह्या इक्वेशन साठी डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काय असेल? तर डिस्क्रिमिनंट म्हणजेच b square minus 4ac. If we compare this equation with the standard form, we can get the value of a, b and c. a म्हणजेच फर्स्ट टर्मचा कोएफिशिएंट which is not given, so 1. b is equal to minus 2 and c is equal to minus 3. ह्या व्हॅल्यूज फक्त रिप्लेस करूया याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू मिळेल b square, that means minus 2 square minus 4 into a, it is 4 into 1 into c, and c is minus 3. So minus 3 should be in bracket. Minus 2 square, that's 4. दोन निगेटिव्ह नंबर्स आहेत इथं, त्यांचा प्रोडक्ट पॉझिटिव्ह असणार आहे. 4 into 1 4 into 3 12. So 4 plus 12, that's 16. So this is the value of discriminant which is given at option B. So option B is the correct alternative for this question. पुढचा एक प्रश्न असा आहे, which of the following quadratic equation has roots -3 -5? मगाशी एकदा आपण असा एक क्वेश्चन सोडवलाय. रूट्स दिलेत आणि त्याच्यावरून क्वाड्रॅटिक इक्वेशन कोणतं असा प्रश्न आहे. तिथं प्रश्न थोडासा ट्विस्ट करून विचारलाय, म्हणजे रूट्स देऊन त्याच्यावरून क्वाड्रॅटिक इक्वेशन कोणतं असं विचारलं नाही. तर प्रश्न असा विचारलाय की ह्या 4 दिलेल्या क्वाड्रॅटिक इक्वेशन पैकी कोणाचे रूट्स हे असतील. आपण ऑप्शन वरून जायचं नाही, आपण आपल्या रेग्युलर मेथड वरून जायचं. म्हणजे अल्फा याला आपण पहिला रूट कन्सिडर करूया, म्हणजे -3 याला अल्फा म्हणूया आणि दुसरा रूट जो आहे बीटा त्याला म्हणूया -5. तर ह्या रूट्स वरून आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन काढू शकतो. त्याच्यासाठी फॉर्म्युला आपल्याकडे x स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. आता ह्या इक्वेशन मध्ये अल्फा आणि बीटाच्या व्हॅल्यू जर आपण ठेवल्या तर आपल्याला इक्वेशन मिळणार आहे. सो x स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट अल्फा दॅट इज -3 प्लस बीटा दॅट इज प्लस मायनस -5 होईल इंटू एक्स प्लस अल्फा दॅट्स -3 इंटू बीटा -5 इज इक्वल टू 0. सो x स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट -3 -5 दॅट्स -8 इंटू एक्स प्लस हे दोन नंबर्स निगेटिव्ह आहेत त्यामुळे त्यांचा प्रोडक्ट पॉझिटिव्ह मिळेल. 3 into 5 15 is equal to 0. So x square minus minus will become plus 8x plus 15 is equal to 0. So this is the quadratic equation. आता शोधायचं की ह्या 4 पैकी हे quadratic equation कुठे दिलेलं आहे. x square plus 8x plus 15 which is given at option C. So option C is the correct alternative for this question. तर अशा पद्धतीने आपण रूट्स वरून पहिल्यांदा इक्वेशन तयार करायचं आणि मग ते कुठल्या ऑप्शन मध्ये ते ठरवायचं, म्हणजे चूक आपली होत नाही. पुढचा क्वेश्चन असा आहे, इफ वन ऑफ द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन x स्क्वेअर मायनस kx प्लस 27 इज इक्वल टू 0 इज 3, देन फाइंड द व्हॅल्यू ऑफ k. इथे हे इक्वेशन दिले x स्क्वेअर मायनस kx प्लस 27 इज इक्वल टू 0. याचा एक रूट 3 दिलेला आहे, म्हणजे x इज इक्वल टू 3 हे जर आपण ह्या इक्वेशन मध्ये सबस्टिट्यूट केलं तर हे इक्वेशन सॅटिस्फाय होणार आहे. म्हणजे x च्या ठिकाणी आपण ठेवूया आता 3. x स्क्वेअर मीन्स 3 स्क्वेअर मायनस k इंटू एक्स दॅट इज k इंटू 3 प्लस 27 इज इक्वल टू 0. सो 3 स्क्वेअर इज 9 मायनस k इंटू 3 दॅट्स मायनस 3k प्लस 27 इज इक्वल टू 0. सो मायनस 3k 9 प्लस 27 इट्स 36 is equal to 0. So minus 3k is equal to plus 36 going to that side, it will be minus 36. So k is equal to minus 36 divided by minus 3. 3 भाग देईल इथं 3 1 3 3 2 12. दोन्ही ठिकाणी न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला निगेटिव्ह नंबर्स आहेत. So minus minus will become plus 12. So this is the value of k which is given at option B. So option B is the correct alternative for this question. पुढचा क्वेश्चन आहे, डिग्री ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन इज ऑलवेज. हे ऑब्वियस आहे, डिग्री त्याची 2च असते, कारण एखाद्या इक्वेशनची डिग्री 2 असेल तरच आपण त्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणतो. सो अल्टरनेटिव्ह बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन.
तर पुढचा टॉपिक आहे अरिथमेटिक प्रोग्रेशन. त्याच्यावर आधारित काही क्वेश्चन्स आहेत. पहिला, इन एन अरिथमेटिक प्रोग्रेशन 2 4 6 8 कॉमन डिफरन्स इज. हे खूप सोपं आहे, स्ट्रेट फॉरवर्ड आहे. कोणत्याही दोन टर्म्स मधला जर डिफरन्स आपण बघितलं तर तो 2 आहे. 4 minus 2 2, 6 minus 4 2, 8 minus 6 2. So common difference is 2. Option C is the correct answer. पुढचा आहे, what is the common difference for this sequence 0 minus 4 minus 8 minus 12. आता हे मुद्दाम असं उदाहरण घेतले, 0 minus 4 minus 8 minus 12. आपण पटकन हे पाहिल्याबरोबर संख्या आपल्याला वाटते की हे या दोन्ही मधला प्रत्येकामधला डिफरन्स 4 दिसतो, त्यामुळे याचा कॉमन डिफरन्स 4 आहे आणि पहिलाच पर्याय 4 दिलेला आहे, त्यामुळे आपण पटकन तो निवडून मोकळा होतो आणि ते उत्तर आपण परीक्षेमध्ये लिहितो. पण तसं नाही, हे चुकीचं उत्तर आहे. कारण कॉमन डिफरन्स करताना नेहमी लक्षात ठेवायचं की पुढच्या टर्म मधून मागची टर्म सबट्रॅक्ट करायची आपल्याला. -4 मधून 0 सबट्रॅक्ट करायचं. सो -4 - 0 इट इज -4. किंवा -8 मधून -4 सबट्रॅक्ट करायचं आहे. सो -8 मायनस विल बिकम +4. सो -8 + 4 दॅट्स -4. म्हणजे इथं कॉमन डिफरन्स -4 मिळतो कारण संख्या कमी कमी होत जातात. सो ऑप्शन बी इज द करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. हा मुद्दाम फसवा प्रश्न अशा पद्धतीने एखादा असू शकतो. हे खूप सोपं आहे खरं तर, पण आपण चुकू शकतो त्यामध्ये, तर ही काळजी घ्यायची. पुढचा क्वेश्चन, फॉर एन एपी 5 12 19 26 व्हॉट इज ए. अगदी ऑब्वियस आहे, ए मीन्स फर्स्ट टर्म इज 5. सो डी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. तर इतके सोपे सुद्धा काही वेळा प्रश्न असू शकतात. पुढचा प्रश्न असा आहे, सेट of numbers where the numbers are arranged in definite order like natural numbers is called as dot dot. तर याला म्हणतो आपण सिक्वेन्स. आणि त्या सिक्वेन्स मध्ये पुन्हा जर कन्झिक्युटिव्ह टर्म्स मधला जो डिफरन्स आहे तो कॉन्स्टंट असेल तर त्याला म्हणतो आपण अरिथमेटिक प्रोग्रेशन. त्यामुळे अरिथमेटिक प्रोग्रेशन असण्यासाठी तू पहिल्यांदा सिक्वेन्स असलाच पाहिजे. सो इट इज द डेफिनेशन ऑफ अ सिक्वेन्स, अ सेट ऑफ नंबर्स वेअर द नंबर्स आर अरेंज्ड इन डेफिनेट ऑर्डर. तर तो जो सेट असतो त्याला आपण म्हणतो सिक्वेन्स. पुढचा क्वेश्चन, फर्स्ट 4 टर्म्स ऑफ एन एपी आर डॉट डॉट whose first term is -2 and common difference is -2. मगाशी हा प्रश्न आपण सोडवलेला आहे, रिपीट नको करायला. पुढचा घेऊ, 1 4 7 10 13. which are the next 2 terms in this AP. मग आपल्याला फक्त यांच्यामधला कॉमन डिफरन्स बघायचा आहे. 1 आणि 4 मध्ये कॉमन डिफरन्स 3 आहे. 1 + 4 3, 4 + 3 7, 7 + 3 10, 10 + 3 13. मग 13 + 3 पुढची टर्म असणार आहे म्हणजे 16, आणि 16 + 3 त्याच्या पुढची म्हणजे 19. सो 16 and 19, ऑप्शन ए इज द करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन इज, फाइंड डी ऑफ एन एपी whose first 2 terms are -3 and -4. पहिल्या दोन टर्म्स दिलेत. फर्स्ट टर्म इज -3, सेकंड टर्म इज -4. तर याच्यावरून ए ची व्हॅल्यू आहे आपल्याकडे, डी ची व्हॅल्यू मात्र नाही. तर डीच आपल्याला काढायचा आहे. मग डी काढण्यासाठी जर ही एपी असेल तर सेकंड टर्म मधून फर्स्ट टर्म सबट्रॅक्ट केली तर डी ची व्हॅल्यू मिळेल, म्हणजेच -4 - -3. मग -4 - will become +3. -4 + 3 it is -1. -1 इथं ऑप्शन मध्ये दिलेच नाही, कदाचित प्रिंटिंग मिस्टेक असेल. इथं आपण -1 करू म्हणजे ऑप्शन सी आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा क्वेश्चन, इफ थर्ड टर्म and fifth term of an AP are 13 and 25 respectively, find 7 term. थर्ड टर्म आपल्याला दिली, मग इथं थर्ड टर्म दिली म्हणजे tn चा फॉर्म्युला करायचा. tn is equal to a plus n minus 1 into d. मग थर्ड टर्म काढायला t3 आपल्याला काढायचा आहे. सो t3 is equal to a plus n minus 1 म्हणजे 3 minus 1, 3 minus 1 म्हणजे 2 into d. तर a plus 2d हे आपल्याला दिलेलं आहे. किती दिले तर 13. इन द सेम वे t5 म्हणजे फिफ्थ टर्म दिली. याच फॉर्म्युलामध्ये n ची व्हॅल्यू जर 5 ठेवली तर आपल्याला मिळेल a plus 5 minus 1 that is 4d that is equal to, आणि ही टर्म दिली 25. तर हे दोन इक्वेशन्स आपल्याला मिळतील.
a plus 2d is equal to 13 and a plus 4d is equal to 25. आपल्याला 7 टर्म काढायचे. मग जर आपण हे दोन इक्वेशन्स सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स कन्सिडर करून सोडवले तर या दोन्हीची जर सबट्रॅक्शन केली तर हे प्लस a चे मायनस a होईल, प्लस 4d चे मायनस, इथं मायनस, प्लस a ला मायनस a निघून जाईल, 2d minus 4d minus 2d is equal to 13 minus 25 minus 12. So d is equal to minus 12 divided by minus 2. दोन भाग झालो तर 6 चा भाग जाईल. दोन्ही ठिकाणी न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर मध्ये निगेटिव्ह साइन्स आहेत, त्यामुळे ते पॉझिटिव्ह होईल. 6/1 6. ही d ची व्हॅल्यू आपण इक्वेशन 1 मध्ये ठेवूया. म्हणजे फ्रॉम 1 वी कॅन गेट द व्हॅल्यू ऑफ a. मग इक्वेशन 1 काय आहे तर a plus 2d is equal to 13. So a plus 2 into d is 6 is equal to 13. So 2 into d आहे, so a plus 2 into 6 करावं लागेल. So a plus 2 into 6 12 is equal to 13. 12 जर त्या बाजूला घेतले तर मायनस होईल. So a is equal to 13 minus 12, that's 1. तर a ची व्हॅल्यू 1 मिळेल, d ची व्हॅल्यू 6 मिळेल. आता आपण कोणतीही टर्म काढू शकतो. त्याच्यासाठी फॉर्म्युला आपण tn वापरायचा. tn is equal to a plus n minus 1 into d. मग इथं आपल्याला टर्म कोणती काढायची तर t7 काढायची. सो a is 1 plus n minus 1 that is 7 minus 1 कारण आपण 7th टर्म काढतोय. आणि त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे d is 6 so into 6. So 1 plus 7 minus 1 6 and 6 into 6 36. So 1 plus 36 that's 37. This is the 7th term. हा ऑप्शन दिला आहे ऑप्शन सी मध्ये. So option C is the correct answer for this question. आता पुढचा क्वेश्चन, फाइंड t3. t3 काढायचा आहे म्हणजे पुन्हा एकदा tn चा फॉर्म्युला वापरायचा. tn is equal to a plus n minus 1 into d. मग t3 काढायला n should be replaced by 3. आता ह्या AP मध्ये फर्स्ट टर्म म्हणजेच 9 दिलेली. सो a should be replaced by 9 plus n minus 1 म्हणजेच 3 minus 1 into d. तर d म्हणजेच कॉमन डिफरन्स, प्रत्येक 2 कन्सिक्युटिव्ह टर्म्स मधला कॉमन डिफरन्स. 15 तून 9 गेले 6, 21 मधून 15 गेले 6 म्हणजे कॉमन डिफरन्स 6 आहे. सो d should be replaced by 6. That is equal to 9 plus 3 minus 1 that's 2. 2 into 6 12. So 9 plus 12 21. So option B is the correct alternative for this question. Okay, पुढचा प्रश्न असा आहे, in an AP 0, -4, -8, -12 find T2. पुन्हा एकदा तोच फॉर्म्युला आपण इथे वापरू शकतो. Tn is equal to a plus n minus 1 into d. T2 काढण्यासाठी so T2 is equal to a म्हणजेच फर्स्ट टर्म 0 आहे प्लस n minus 1 म्हणजेच 2 minus 1 into d. आता d घेताना इथं व्हॅल्यूज कमी होत जातात, म्हणजे d ची व्हॅल्यू इथं -4 घ्यायची आहे कारण प्रत्येक व्हॅल्यू -4 न कमी कमी होत जाते, 4 न कमी कमी होत जाते. सो d should be -4. So 0 plus 2 minus 1 that's 1 into -4 that is equal to 0 plus minus product will be -4 into 1 that's 4. So 0 minus 4 that's -4. So -4 is the correct alternative which is given at option B. So option B is the answer, correct answer for this question. तर पुढचा जो क्वेश्चन आहे तो शेवटचा टॉपिक आपला प्रोबॅबिलिटीवर. हा पहिला प्रश्न मगाशीच आपण रिपीट केलाय की which of the following number cannot represent the probability. यापैकी कोणती प्रोबॅबिलिटी असू शकत नाही. 0 आणि 1 याच्यामध्येच प्रोबॅबिलिटी असणार आहे. म्हणजे प्रोबॅबिलिटी कुठल्याही इव्हेंट जी असू दे ती 0 पेक्षा मोठी पाहिजे आणि 1 पेक्षा लहानच पाहिजे. तर ह्या चारपैकी कोणती संख्या अशी जी ह्या रेंजमध्ये नाही, तर ऑप्शन बी आपल्याला दिसतोय कारण ही संख्या 1 पेक्षा मोठी आहे 1.5. त्यामुळे ती प्रोबॅबिलिटी असू शकत नाही. बाकी सगळ्या ज्या नंबर्स आहेत 0.66, 0.15, 0.7 हे या रेंजमध्ये आहेत. त्यामुळे बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. हा क्वेश्चन मगाशी आपण रिपीट झाला, हा टेक्स्टबुक मध्ये पण आहे, हा नको पुन्हा घ्यायला. पुढचा, when a dice is thrown number of sample points in the sample space are. म्हणजे एक डाय, when a die, डाइस नाही इथे डाय पाहिजे होतं, डाइस म्हणजे 2 होतं. when a die is thrown, एका डायला 6 सर्फेसेस असतात. so number of sample points must be 6. so B is the correct alternative for this one.
पुढचा क्वेश्चन, इन हाऊ मेनी वेज कार्ड कॅन बी ड्रॉन फ्रॉम अ वेल शफल्ड पॅक ऑफ प्लेइंग कार्ड्स. प्लेइंग कार्ड्स एकूण 52 असतात, तर त्याच्यातून एक कार्ड ड्रॉ करायचं आहे. तर किती वेज आपण ड्रॉ करू शकतो? तर 52, कारण ते जे मिळणारं कार्ड आहे ते कुठलंही असू शकतं त्या 52 पैकी. सो द सॅम्पल पॉइंट्स आर 52. तर त्यामुळे याचं उत्तर आहे ऑप्शन डी. व्हॉट इज द प्रोबॅबिलिटी ऑफ द इव्हेंट दॅट द नंबर चोजन फ्रॉम 1 to 50 इज अ प्राईम नंबर. 1 to 50 मधले प्राईम नंबर्स हा इव्हेंट आपल्याला काढायचा आहे. तर ह्या इव्हेंटला आपण ए नाव देऊया. सगळ्यात पहिला प्राईम नंबर आहे 2, देन 3, 5, 7, 11, 13. त्याच्यानंतर पुढचा प्राईम नंबर 17, देन 19. नेक्स्ट प्राईम नंबर इज 23. Next to it is 29, then 31, then 37, 41, 43, 47. एवढेच प्राईम नंबर्स आहेत बिटवीन 1 to 50. आता हे एकूण किती आहेत प्राईम नंबर्स? सो दीज आर इन ऑल 15. सो n of a is equal to 15. आपल्याला प्रोबॅबिलिटी काढायची आहे p of a ची. सो द फॉर्म्युला फॉर दॅट इज p of a is equal to n of a divided by n of s. n of a म्हणजेच 15 आहे इथं. n of s काय असेल याच्यासाठी? तर ही जी रेंज आहे फ्रॉम वी हॅव टू चूज अ प्राईम नंबर बिटवीन 1 to 50. तर हे 50च्या 50 म्हणजे 50 जे कार्ड्स आहेत तो आपला झाला सॅम्पल स्पेस. म्हणजे नंबर ऑफ सॅम्पल पॉइंट्स आर 50. सो n of s वुड बी 50. आता हे आपण ह्याला जर डिवाइड केलं, सिम्प्लिफाय केलं तर 5 ने भाग जाईल. 5 ते 15 आणि इथं 5/50. सो 3 divided by 10 ही असणार आहे प्रोबॅबिलिटी या इव्हेंटची. मग ही आपल्याला कुठे दिली प्रोबॅबिलिटी? ॲट ऑप्शन ए. सो ऑप्शन ए इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. विच ऑफ द फॉलोइंग ऑप्शन शोज द हायेस्ट प्रोबॅबिलिटी. ह्या दिलेल्या 4 मधली सगळ्यात जास्त प्रोबॅबिलिटी कोणता नंबर दाखवतो? मग एकतर आपल्याला हे एका फॉर्म मध्ये कुठल्या तरी लिहिलं पाहिजे, कारण पहिली संख्या फ्रॅक्चर मध्ये दिली, दुसरी डेसिमल मध्ये, तिसरी पर्सेंट मध्ये. हे 58% असं पाहिजे होतं. तर पहिल्यांदा एक तर ते सगळे एका फॉर्म मध्ये लिहायचे. मग ते फॉर्म कुठला लिहायचा? तर डेसिमल मध्ये लिहू शकतो आपण. 4/5 जर डेसिमल मध्ये लिहिला म्हणजे 5 ने जर भाग घालवला तर शून्याचा भाग जाईल. इथे एक शून्य घेऊ. 5×8 = 40. म्हणजे 4/5 म्हणजे 0.8 किंवा 0.80 त्याला म्हणू शकतो. दुसरा ऑलरेडी डेसिमल फॉर्म मध्येच आहे. तिसरा 58% म्हणजेच काय? 58 divided by 100. 58 divided by 100 म्हणजे 0.58. आणि 1/2 म्हणजेच हाफ म्हणजेच 0.50. आता हे सगळे एकाच फॉर्म मध्ये आहेत, डेसिमल फॉर्म मध्ये. ह्यातली सगळ्यात मोठी संख्या कोणती दिसते? तर 0.83. सो बी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. इट शोज द हायेस्ट प्रोबॅबिलिटी. आणखी एक शेवटचा प्रश्न. वेन 2 डाइस आर थ्रोन द नंबर ऑफ सॅम्पल पॉइंट्स इन द सॅम्पल स्पेस. 2 डाइस टाकल्यानंतर आपल्याला माहिती आहे की एकूण 36 सॅम्पल पॉइंट्स मिळतात. सो n of s, that is the number of sample points in that sample space, would be 36. तर हे काही प्रश्न होते जे आपण मल्टिपल चॉईस क्वेश्चन वर सोडवले. पहिल्या सेशन मध्ये, ह्या सेशनच्या पहिल्या भागामध्ये आपण पहिल्यांदा टेक्स्टबुक मधले प्रश्न सोडवले, कारण बऱ्याचदा आपण बाकीचे सगळे प्रश्न सोडवले. तर पुढच्या भागामध्ये आपण असं करूया की मॅथ्स पार्ट 2 साठी जे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत ते आपण सोडवू. तर हे जे टेक्स्टबुक मधले क्वेश्चन आहेत ते आपण बऱ्याचदा विसरतो करायला, आणि बऱ्याचदा प्रश्न जे असतात ते टेक्स्टबुक मध्ये असतात. टेक्स्टबुक मधले प्रश्न परीक्षेमध्ये आलेले असतात, ते पहिल्यांदा सोडवायचे. त्यामुळे आपण पहिल्या सेशन मध्ये तो टेक्स्टबुक मधले प्रश्न घेतले, नंतर मग क्वेश्चन बँक मध्ये घेतले. तर याची अशी जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा. हेच प्रश्न परीक्षेमध्ये येतील असं नाही, पण आपल्याला आयडिया येईल की एखादा प्रश्न MCQ बेस्ड क्वेश्चन जर परीक्षेला आला तर तो कसा आपण टॅकल करायचा, तर त्याचं उत्तर कसं मिळवायचं ते आपण नक्की काढू शकतो. तर उद्याच्या पेपरसाठी तुम्हाला शुभेच्छा. उद्या पुन्हा एकदा दुसरा जो पेपर आहे मॅथ्स 2 चा, त्याच्यासाठी थोडंसं आपण आणखी एखादा सेशन घेऊया ज्याच्यामध्ये MCQ आपल्याला सोडवता येतील, आणि थिअरम्स सुद्धा एखादा सेशन जमला तर आपण बघू. ठीक आहे, तर आपण हा व्हिडिओ आपण इथे एंड करू. थँक्स फॉर वॉचिंग.